ಆರ್ ವೀಕ್ಷಕನು ಬಲಾಯಿಕಿ ದಾಯಿಸ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ತುಮಕಾ ಮೊಗಸು ಸ್ವಾಗತ್. ಆಮೆ ತುಮಿ ರಾಕೊಂಡ್ರವಲ್ಲಿ ಬಲಾಯಿಕಿ ದಾಯಿಸ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಸೊ ವೇಳಾಸ್ ಉದಿವಣ ಇಲ್ಲ ಎದೋಳ್ ಮುಸರಾಮಿ ಜೈತ್ಯ ಪೀಡೆಚಿ ಜೈತ್ಯ ಮಾಹೇತ್ ಅಮಿ ಜೊಡ್ಲ್ಯಾ ಆಣಿ ಆಸ್ ಗ್ಯಾಸ್ಟ್ರಿಕ್ ಯಾ ಗ್ಯಾಸ್ಟ್ರೈಟಿಸ್ ಅ ವಿಷಾಂತ್ ಅಮಿ ಜೈತ್ಯ ಮಾಹೇತ್ ಅಪ್ನವ್ಯಾ. ಯಾ ಗ್ಯಾಸ್ಟ್ರಿಕ್ ಮುಳ್ಯಾರ್ ಕಿತೆ ಪೋಟ್ ದುಃಖ ಯಾ ಬುಕ್ ಲಗನತ್ಲೆ ಬರಿ ಜಾವುಂಚೆ ಯಾ ಅಣಿ ಕಿತೆ ಹಾಕಾ ಗ್ಯಾಸ್ಟ್ರಿಕ್ ಮುಂಟದ್ಗಿ ಯಾ ವಿಷಯಚರ್ ಜೈತಿ ಮಾಹಿತ ಅಮಿ ಜೋಡ್ಯಾ ಆಣಿ ಗ್ಯಾಸ್ಟ್ರೈಟಿಸ್ ಅ ವಿಷಾಂತ್ ಮಾಹಿತ್ ದಿಂಚಾಕ್ ಆಸ್ ಹಂಗಸರ್ ಡಾಕ್ಟರ್ ರಾಘವೇಂದ್ರ ಪ್ರಸಾದ್ ಹಂಗಸರ್ ಸ್ಟುಡಿಯೋ ತಸ ತಂಚಿ ಓಳೋಕ್ ಸಂಚಿತರ್ ತಂಚೆ MBBS ಶಿಕಪ್ ತಾನಿ ಮೈಸೂರು ಮೆಡಿಕಲ್ ಕಾಲೇಜ್ ಇನ್ ಸಂಪೂರ್ಣ MD ಅಂಡ್ DM ಶಿಕಪ್ ಇನ್ಸ್ಟಿಟ್ಯೂಟ್ ಆಫ್ ಮೆಡಿಕಲ್ ಎಜುಕೇಶನ್ ಆ್ಯಂಡ್ ರಿಸರ್ಚ್ ಚಂದಿಗರಾನ್ ಸೆಂಟ್ರಲ್ ಗವರ್ಮೆಂಟ್ ಅಂತಾನಿತೆ ಎಜುಕೇಶನ್ ಜೊಡ್ಲ ತೈನ್ಸರಿಸ್ ತಾನಿ ಏಕ್ ವರ್ಷಾಚೆ ವಾವ್ರ್ ತಾನಿದಿಲ್ಲ ಆಣಿ ಪ್ರಸ್ತುತ ಕನ್ಸಲ್ಟೆಂಟ್ ಗ್ಯಾಸ್ಟ್ರೋ ಎಂಟರಲಾಜಿಸ್ಟ್ ಆಣಿ ಹೆಪಟಲಾಜಿಸ್ಟ್ ಸೌನ್ ಏಜೆ ಇನ್ಸ್ಟಿಟ್ಯೂಟ್ ಅಂತಿ ವಾವ್ರ್ ದಿವನ ಸಾದ್ ಯಾ ವೀಕ್ಷಕನು ಡಾಕ್ಟರ್ ಲಾಗಿ ಅಮಿ ಸವಾದ್ ಸೊಲೆಯ ಡಾಕ್ಟರ್ ತುಮ್ಕ ನಮಸ್ಕಾರ ತಶನ್ ಸ್ವಾಗತ್ ಬಲಾಯಿಕಿ ದಾಯಿಸ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ನಮಸ್ಕಾರ ಡಾಕ್ಟರ್. ಯಾ ಗ್ಯಾಸ್ಟ್ರೈಟಿಸ್ ಯಾ ಗ್ಯಾಸ್ಟ್ರಿಕ್ ಮುಂಟದ ತೇ ಸಡಾವತ್ ಅಥವಾ ಪಾಟ್ ದುಕಲ್ಲಾರಿ ಗ್ಯಾಸ್ಟ್ರಿಕ್ ಮುಂಟತ್ ಯಾ ಕಲೆ ಪಾಟ್ ಅಂತ ಇಲ್ಲ ಹುಲೋಬ್ಸಲ್ಲಾರಿ ಕಲೆ ಗ್ಯಾಸ್ಟ್ರಿಕ್ ಮುಂಟತ್ ಗ್ಯಾಸ್ಟ್ರಿಕ್ ಮುಳ್ಳಾರ ನೀಸ್ ಅವ್ನು ಕಿತ್ತೆ ಡಾಕ್ಟರ್ ಅಧಿಕ ಜನ ಪೇಷಂಟ್ ಅಥವಾ ಎಂತದ ಏನು ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಅಂತ ಮಾಡ್ತದ ಮಾಜ ಗ್ಯಾಸ್ಟ್ರಿಕ್ ಜಲಸ ನಾಯ್ತರ ಮಾಜ ಗ್ಯಾಸ್ಟ್ರೈಟಿಸ್ ಜಲಸ ಅನ್ನೋ ಸೇ ಪಾಟ್ ಹಸಿದವ್ರಿಗೆ ಏನು ಮಾಡ್ತದ ಯೂಶ್ವಲಿ ಗ್ಯಾಸ್ಟ್ರಿಕ್ ಮಂಟಲ್ಲ ಕಾಮನ್ ಟರ್ಮ್ ಮಂಟ್ಲಿರ ಈಗ ಲೇಮ್ಯಾನ್ ಮಂಟ್ಲಿರ ತೆಂಚ ಲ್ಯಾಂಗ್ವೇಜ್ ಅನ್ನ ಸಾಂಗಲ್ಲ ಏಕ ಸಿಮ್ಟಮ್ ಅಸತೇನಿದಿಲ್ಲಲ್ಲ ಸಲ ವರ್ಡ್ ಅಮಿ ಹೇ ಮೆಡಿಕಲ್ ಟರ್ಮಿನಾಲಜಿ ಅಂತ ಹೆಸರು ಡಿಸ್ಪೆಪ್ಸಿಯಾ ಮಂಟದ ಡಿಸ್ಪೆಪ್ಸಿಯಾ ಮಂಟ್ಲಿರ ಕಾಯ್ತೆ ಮಗೆ ತೆಗೆ ಗ್ರೀಕ್ ಅಚೆ ವರ್ಡ್ ಡಿಸ್ ಮಂಟ್ಲಿರ ಬ್ಯಾಡ್ ಮಂಟದ ಅಂದ್ರೆ ಡಿಫಿಕಲ್ಟ್ ಹಾಗೆ ಪೆಪ್ಸಿಯಾ ಮಂಟ್ಲೇ ಡೈಜೆಷನ್ ಅನ್ನು ಸೊ ಡಿಫಿಕಲ್ಟ್ ಡೈಜೆಷನ್ ಅಸು ಓವರ್ ಆಲ್ ತೆನಿಗೆ ಟರ್ಮಿನಾಲಜಿ ಡಿಸ್ಪೆಪ್ಸಿ ಅನ್ನೋದಿಲ್ಲ ಸರ್ ಕಾಮನ್ ನಮಸ್ ಪೇಷಂಟ್ ಕಾಯ್ತ ಅಂತಂದ್ರೆ ಮಾಜಿ ಪಾಟ್ ದುಃಖ ಸಹ ಪಾಟ್ ಅಂದ್ರೆ ಬರ್ನಿಂಗ್ ಸಹ ತಸೇನು ಇವನು ಗ್ಯಾಸ್ಟ್ರಿಕ್ ಜಲಸ ಅನ್ನೋ ಮಂಟದ ಸೊ ಗ್ಯಾಸ್ಟ್ರೈಟಿಸ್ ಕಾಮನ್ಲಿ ಯೂಸ್ ಕೆಲ್ಲ ಸಹ ಟರ್ಮಿನಾಲಜಿ ಸರ್ ಅಮಿ ತಸ ಡಿಸ್ಪೆಪ್ಸಿ ಅನ್ನು ಅಮಿ ಉಲ್ಲ ಪ್ರಕಾರ ಅಮಿ ಗ್ಯಾಸ್ಟ್ರಿಕ್ ಮುಂಟದ ಅಣ್ಣ ಮೆಡಿಕಲ್ ಟರ್ಮ್ ಅನ್ ಡಿಸ್ಪೆಪ್ಸಿಯಾ ಮುಂಟದ ಓಕೆ ಸರ್ ಯಾ ಗ್ಯಾಸ್ಟ್ರಿಕ್ ಜಲರ್ ಯಾ ಗ್ಯಾಸ್ಟ್ರಿಕ್ ಅಚ್ಚ ಲಕ್ಷಣ ಕಸಲಿ ಅಸತ್ ಮಳೆ ಸಿಮ್ಟಮ್ಸ್ ಹೇ ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್ ಕ್ವಶನ್ ಕೆತ್ತಸ್ ಮಂಟ್ಲೇರ್ ಅಥ್ ಅಮಿ ಹೇ ಗ್ಯಾಸ್ಟ್ರೈಟಿಸ್ ಯಾ ಡಿಸ್ಪೆಪ್ಸಿ ಅಮಿ ಅರ್ಥ ಕರೋಂಗೆ ಒಳ್ಳೆ ಮಂಟ್ಲೇರ್ ಅಮಸಿಚ ಸಿಮ್ಟಮ್ಸ್ ಬಗ್ಗೆ ಅರಿವು ಹೋಗ್ ತಸೆ ಒಣ ಅಮಿ ಕಸೆ ಮಣಂಚೆ ಮಂಟ್ಲೇರ್ ಏಕ್ ಅಚ್ಚ ಪೋಟ್ ಅಚ್ಚ ಓರ್ ಭಾಗ ಅಂತ ಮಂಟ್ಲೇ ನಾಭೀಚನ ಓರ್ ಏಕ್ ದುಃಖೆ ಉಂಚೆ ಸಲ ನಾಯ್ತರ ಹೈತ್ ಆಗ ಗಳಿಸಿ ಅಂತ ಪೋಟ ಅಂತ ಆಗಗಳುಂಚೆ ಮಂಟ್ಲೇರ್ ಅದೇಕ್ ಹಾ ಹೋಯ್ ಬರ್ನಿಂಗ್ ಸೆನ್ಸೇಷನ್ ಮಂಟದ ತಯಾಸೋಲೆ ಬೇರೆ ಮಗೇಕ್ ಬ್ಲೋಟಿಂಗ್ ಬ್ಲೋಟಿಂಗ್ ಮಂಟ್ಲೇರ್ ಪೋಟ್ ಅಂತ ಇಡೀ ಗ್ಯಾಸ್ ಬರ್ಲ ಸಮಾಜ ಉಬ್ಬರ ಜಲಸ ಉಂಟದ ತಸೆ ಹೋಯ್ ತಯಾಗ ಮಂಟದ ಮಗೆ ಅತ್ತ ಯೂಶ್ವಲಿ ಕಾಯ್ದೊಂಡ್ಲೇರ್ ಈಗ ಮೂರು ಚಪಾತಿ ಖಾಂಚ ಜಾಗತ್ತಾರ ಏಕ್ ಕಳ್ಳಲಗಡ್ಡೆ ತ್ಯಾನ್ಸ್ ಮಾಲೆ ಪೀರೆ ಈಗ ಅರ್ಲಿ ಸೆಟೈಟಿ ಮಂಟ್ತೋ ಅಮಿ ಅರ್ಲಿ ಸೆಟೈಟಿ ಮಣಂಚೆ ಏಕ್ ಸಿಮ್ಟಮ್ ಅಸ್ತ ಮಗೆ ಥೋಡ್ಯಾನ್ಸ್ ಕಳ್ಳಲಗಡ್ಡೆ ಪಾಟ್ ಬರೋಂಜ ಅವಂಚೆ ಈಗ ಪೋಸ್ಟ್ ಬ್ರಾಂಡಿಯಲ್ ಫುಲ್ನೆಸ್ ಮಂಟದ ಅಮಿ ತ್ಯಾಸ ಕಳ್ಳಲಗಡ್ಡೆ ಮಗೆ ಪಾಟ್ ಬರೋನ್ ಬರೋನ್ ಅಸ್ತ ತ್ಯಾನ್ಸ್ ಮಗೆ ಅದಕ್ಕೆ ಹೋಯ್ ಹೋಯ್ ಏಕ್ದ ಕಳ್ಳೇರ್ ಪೀರೆ ಅಂತದ್ಯಾನ್ಸ್ ಮಗೆ ತ್ಯಾನ್ಸ್ ಮಗೆ ಖಾಂಚಚಿ ಕೈಯೋನ ಕಾಣೋ ದಿಸ್ತ ಪೂರ ದಿಸ ಬರೋನ್ ಬರೋನ್ ಅಸ್ತ ಸಿಮ್ಟಮ್ ಅಸ್ತ ಸೊ ಹೇ ಒಟ್ಟು ಕಾಮನ್ ಸಿಮ್ಟಮ್ ಅನ್ನು ಮೀ ಮನೋತಿ ತಸ್ ಓವರ್ ಆಲ್ ಪಿಕ್ಚರ್ ಅನ್ನು ಡಿಸ್ಪೆಪ್ಸಿಯನ್ನು ಮನೋತಿ ಡಿಸ್ಪೆಪ್ಸಿಯಾ ಮುಂಚಾಕ ಓಕೆ ತರಿ ಗ್ಯಾಸ್ಟ್ರೈಟಿಸ್ ಯಾ ಗ್ಯಾಸ್ಟ್ರಿಕ್ ಇವ್ ಕಾರಣ ಕಸಲಿ ಅಸತ್ ಮಳೆ ರೀಸನ್ಸ್ ಕಸಲಿ ಅಸತ್ ಅತ್ತ ಮೀ ಯಾ ಡಿಸ್ಪೆಪ್ಸಿಯಾ ಘಿಟ್ಲೇರ ತ್ಯಾಸ ಮೀ ದೂನ್ ತರ ಡಿವೈಡ್ ಕರೋತಿ ಏಕ್ ಅಂಚೆ ಫಂಕ್ಷನಲ್ ಡಿಸ್ಪೆಪ್ಸಿಯಾ ಮಂಟೋ ತ್ಯಾಂತ ಕಾಯ್ ಮಂಟ್ಲೇರ ಅತ್ತ ಮೀ ಬ್ಲಡ್ ಇನ್ವೆಸ್ಟಿಗೇಷನ್ ಕರ್ತೋ ನಾಯ್ತರ ಎಂಡೋಸ್ಕೋಪಿ ಕರ್ತೋ ಪಾಟಚೆ ಸ್ಕ್ಯಾನ್ ಕಾಯ್ತಾರೆ ಕರ್ತೋ ಹಾಗೆ ರಿಪೋರ್ಟ್ ಯೂಶ್ವಲಿ ನಾರ್ಮಲ್ ಎಂತದ ಮಗೇಕಸ್ತ ಆರ್ಗ್ಯಾನಿಕ್ ಡಿಸ್ಪೆಪ್ಸಿಯಾನು ಆರ್ಗ್ಯಾನಿಕ್ ಡಿಸ್ಪೆಪ್ಸಿಯಾಸ್ ಇಂಗಡಿಂಗಡ್ ಕಾರಣ ಸತ್ ತಸೆ ಮಂಟ್ಲೇರ್ ಏಕ್ ಅಮಿ ಲುಮಿನಲ್ ಕಾಸಸ್ ಮಂಟದ ಲುಮಿನಲ್ ಕಾಸಸ್ ಮಂಟ್ಲೇರ್ ಆಮ್ಚ ಬಾಡಿ ಅಂತ ಸಲ್ಲ ಇಂಗಡಿಂಗಡ್ ಪಾರ್ಟ್ ಅಚೆ ಕಸಲ್ತಾರೆ ತೊಂದರೆ ಸೊಪಿರಿ ತಸೆ ಮಂಟ್ಲೇರ್ ಈಗ ಅಲ್ಸರ್ ಡಿಸೀಸ್ ಅಲ್ಸರ್ ಡಿಸೀಸ್ ಮಂಟ್ಲೇರ್ ತಾರ ಪೋಟ್ ಅಂತ ಅಲ್ಸರ್ ಹೊಳಿಪಿರಿ ನಾಯ್ತಾರೆ ಕರುಳು ಮಂಟೋ ಆಮ್ಚೆ ಕರುಳುಚ ಫಸ್ಟ್ ಪಾರ್ಟ್ ಡಿಯೋಡಿನ ಮಂಟದ ತ್ಯಾಂತ ಕೈಲ್ತಾರೆ ಅಲ್ಸರ್ ಹೊಂಚ ಸಂಭಾವನೆ ಅಸ್ತು ಅಮಿ ಕಂಬೈನ್ ಹೋನ್ ಪೆಪ್ಟಿಕ್ ಅಲ್ಸರ್ ಡಿಸೀಸ್ ಮಂತ ಮಗೆ ಕಾಮನ್ಲಿ ಮನೊಂಚೆ ಮಂಟ್ಲೇರ ಆ್ಯಸಿಡ್ ರಿಫ್ಲೆಕ್ಸ್ ಡಿಸೀಸ್ ಮಂಟ್ಲೇರ್ ಪಾಟ್ ಅನ್ಸಲ್ಲ ಆ್ಯಸಿಡ್ ಓರ್ ಓರ್ ಏನ್ ತಸ್ತ ನಾರ್ಮಲಿ ಅಂತ ಅದ್ರ ಥೋಡ ಜನ ಅಂತ ಸಿಮ್ಟಮ್ಸ್ ಕಂಡಬಟ್ಟೆ ಅಧಿಕ ಅಸ್ತದ ತಸೆ ತ್ಯಾಸ ಅಮಿ ಗ್ಯಾಸ್ಟ್ರೋಇಸೋಫೇಜಲ್ ರಿಫ್ಲೆಕ್ಸ್ ಡಿಸೀಸ್ ಮಂಟದ ತ್ಯಾ ಸೊಲಿಪಿರಿ ನಾಯ್ತರ ರೇರ್ಲಿ ಮಂಟ್ಲೇರ ಅತ್ತ ಪಾಟ್ ಅಚ್ಚ ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಸೊಲಿಪಿರಿ ನಾಯ್ತರ ಫುಡ್ ಪೈಪ್ ಅಚ್ಚ ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಈಸೋಫೇಗಸ್ ಮಂತ ತಯಾಸೊಳಿಬಿರಿ ಮಗೆ ಅತ್ತಚ ಕಾಲ ಅಂತ ಕಾಯ್ತಾ ಮಂಟ್ಲೇರ್ ಪ್ರತ್ಯೇಕ ಮನುಷ್ಯವು ತ್ಯಾನ್ಸ್ ಏಕಚ ಹಾರ್ಟ್ ಡಿಸೀಸ್ ಸೊಳಿಬಿರಿ ನಾಯ್ತರ ಸ್ಟ್ರೋಕ್
तसे काहीतरी असले तर ते अधिकून मेडिसिन अंत असतं, स्पेशली एक ॲस्पिरिन म्हणून. तो लाँग टर्म ॲस्पिरिन घेटाल्यास काय ते म्हणता म्हटलं एक 20% जनंत त्यांस हे एक डिस्पेप्सी होऊनचे संभावना असता. नाही हार्ट डिसीजेस पर्से होऊन नाही तर मेडिसिन लाँग टर्म घेऊनचे थोड्यांस सिमटम्स होता होय अग्यंत होऊन नाही तर थोड्यांस होता. मग थोड्यास काय म्हटलं ब्लड उणे असले आम्ही आयरन सप्लिमेंट देतो ना, आयरन हे ब्लड अधिक करले आयरन सप्लिमेंट दिल तर हे इरिटेशन होऊनचे डिस्पेप्सियाचे सिमटम्स ते मी म्हणताले ब्लोटिंग आउट ते येऊनचे चान्सेस असतात. मग एक थोड्या विधानंतर आम्ही सांगूनचे म्हटले पँक्रेटायटीस म्हणजे आमच्या एक बॉडीत एक पँक्रियास एक ग्रंथीस ते म्हणते त्यांनी ती इन्सुलिन उठू नये नंतर डायबिटीस उठू म्हणता. सो त्या पँक्रेटायटीस क्रॉनिक पँक्रेटायटीस म्हणतात म्हणजे त्याचे एक लाँग टर्म प्रॉब्लेम असाले त्यां तो हेन्स डिस्पेप्सिया म्हणून होऊनचे कारण असतात. सो तसे डिफरंट कारण इंगड इंगड असतात. मग रेअरली काय म्हणतात म्हणजे डायबिटीस आता शुगर प्रॉब्लेम मस्त समयसिन असल्यास त्यांस त्यांचे पॉट पंप करूनचे कॅपॅसिटी होणे म्हणता म्हणते आमचे खल्लं आहे हार्ट कसे पंप करता का त्याचे पॉट अन्सो खल्लं आहे पुढे जाऊनसे नेक्स्ट कारुलोज जाऊनसे तरला कारुलोज जाऊनसे ते मोटिलिटी म्हणतात म्हटलं ते एक पंपिंग कॅपॅसिटी हवे ते पुरवू नये म्हणता. मग थायरॉइड प्रॉब्लेम्स आले सो हे सिमटम्स हे म्हणजे चान्सेस असा ना सांग होती तसे. सो तसे म्हणून आम्ही एक डिवाईड केलेला प्रकार एक फंक्शनल डिस्पेप्सिया एक ऑर्गॅनिक डिस्पेप्सिया. ऑर्गॅनिक म्हणतो तुम्हाला त्याचे अल्सर डिसीज ते हे म्हणताले मी होय फूड पाहिजे प्रॉब्लेम म्हणतात असंचे तसं. डॉक्टर या गॅस्ट्रिक या गॅस्ट्राइटिस येऊन प्राय तपवतास आगी म्हणजे एज लिमिट असा की लहान भुरग्यांकी वेदगी वडांग मात्र येऊन गॅस्ट्रिक प्रॉब्लेम तसे काय नाही. युजली आम्ही काय ते म्हटले अडल्टांत अधिक बघतो म्हणतो एज ग्रुप तुम अधिक झाल्यानंतर युजली कॉमन बघतो तर धाकल्यांत होतो धाकल्यांत स्पेशली काय ते म्हणजे म्हटलं गॅस्ट्रोइसोफेजियल रिफ्लक्स डिसीज असता म्हटले ते ऍसिड रिफ्लक्स म्हणजे चान्सेस असतात तर ते पॉट बुक आणि वाटतं येऊनचे असले संभावना असतात. तसे म्हणून त्यांत एक डिस्पेप्सिया म्हणून जास्त अधिक हे गॅस्ट्रोइसोफेजियल रिफ्लक्स डिसीज असतात त्यांत ट्रीटमेंट आम्ही ह्याचे देतो युजली काय ते आम्ही ह्याच ट्रीटमेंट देतो त्याचे ट्रीटमेंट मेडिसिन आम्ही दाखल्याने देतो तसे म्हणून त्यांस तुम्हाला त्यांचं रेस्पॉन्स म्हणून म्हणजे दाखले त्यांत संबंध त्याचा तसे ह्याच काही एज लिमिट म्हणून नाही लहान भुरग्यांकी वेत वडांकी वेत म्हणतात एवढे चान्सेस असतात. ओके तर हे गॅस्ट्राइटिस आता तुम्ही कारण सांगले पण या मस्त सामान्य जाऊन कारण कसले रिझन्स कसले असं हे एक इम्पॉर्टंट विषय की त्या म्हटलं मी अर्थ करून घेवले की कितस एक असं एक होतं सांगू सिमटम युजली काय म्हटले हे मी म्हटलं पेप्टिक अल्सर डिसीज म्हटले पोटांत एक हुण म्हणजे पोटांत एक गाय म्हणजे भितूर अल्सर म्हणतो नाहीतर होय होय करुलंत अल्सर म्हणजे हे काहीतरी नाहीतर मग ॲसिड रिफ्लक्स डिसीज म्हटले रिगर्जिटेशन थोड्यास म्हणतात इथं माझे यदेंत उरी होऊन तसा म्हणतात म्हटले बर्निंग होय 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 हृदयांत होऊनचे सर ते सिमटम असतात हे युजली पेप्टिक अल्सर डिसीज मग ॲसिड रिफ्लक्स डिसीज हे दोन एक मोस्ट कॉमन कॉज असं ना म्हणती म्हटले. ओके तुम्ही आत्ता म्हणल्या पोटाचे अल्सर पोटाचे अल्सर म्हणल्या किती आणि कितले सामान्य हे पोटाचे अल्सर एस्पेशली डिस्पेप्सियाचे पेशंट म्हटले आता एक 100 पेशंट आमच्या गोटे डिस्पेप्सिया घेऊन आईल तर त्यानंतर आम्ही अगेन्स एंडोस्कोपी करून भेटले की त्या म्हटलं अल्सर डायग्नोज करले तर आम्हाला एंडोस्कोपी करले म्हणतात एंडोस्कोपी म्हटले आम्ही एक एक फायबर ऑप्टिक पाईप असता ते आम्ही तोंडाने घालून फूड पाईप पोट बघून मग जटार बघतो म्हटले आमच्या छोट धाकलं पॉट बघतो मग कारुलोचे एक तुंबा पार्ट बघूल म्हणतो त्यांत फर्स्ट पार्ट म्हणतो डिओडिनम म्हणतात इंग्लिश आणि त्यांत डिवाइड केल्यानंतर D1 आणि D2 म्हणजे फर्स्ट पार्ट सेकंड पार्ट ते आम्ही बघूया म्हणतात तो त्यांत सपोज त्यांत अल्सरेशन झालं अल्सरेशन म्हटले आता आम्ही पॉट असं एक गोड ॲस कम्पेअर कर होती तर गोड ॲस इंगड इंगड वॉल असायचे आमच्या पॉट असं 4 वॉल्स असतात त्याचं त्या भितूरला वॉल म्युकोसा म्हणतात त्यांत ब्रेक आयल तर एक 5 मिलीमीटरच्या अधिक ब्रेक असले त्यास आम्ही अल्सर म्हणतो अल्सर आम्ही एंडोस्कोपीने डायग्नोज कर होती. सो अप्रॉक्सिमेटली 5-10% डिस्पेप्सिया जनांत हे होय हे अल्सर होते असा. सो आम्ही 100 पेशंट घेतले त्यांना 5-10 जणांचं पेप्टिक अल्सर डिसीज होऊनचे चान्सेस असा म्हणते.
तरी आल्सरा तोंडगडची अनाहुता कसली म्हणल्या कॉम्प्लिकेशन्स असतात की आल्सर तुम्ही म्हणल्या आता पोट बोरी जाऊनच्या पोटा भीतर तुम्ही म्हणल्या थोड्यांक डिस्पेप्सिया आल्यांक तांकां आल्सर जाऊनच्या साध्यता असा म्हणले तुम्ही तर हे आल्सर तावून कसले तरेचे कॉम्प्लिकेशन्स येऊनच्या साध्यता असा होय हे आता सपोज आता कॉम्प्लिकेशन जेलतलं आल्सर नॉर्मली आल्सर म्हणतर तुम्ब पोट दुःख मानतर असता ओके तर आता आल्सर कॉम्प्लिकेशन जेलतर युजली काय म्हणतात म्हटल्यावर पेशंट असं एमर्जन्सी एवढे म्हणतात तो एकदा एमर्जन्सीत अर्जंट असं धावून येतात एस्पेशली आम्ही ब्लिडिंग म्हणतात ब्लीड म्हटलं ब्लड डे म्हणजे आता हे वॉमिटांत ब्लड डे इथं ओके तसं हॅमेटॅमेसिस म्हणतात आम्ही टर्म म्हणजे वॉमिटांत ब्लड नाहीतर ब्लड अंदरच हे अंत लीक होणं ते मागे सण करून नोट जावणं ಕಪ್ಪು ಬ್ಲಾಕ್ ಚಾನ್ಸಸ್ ಬ್ಲಾಕ್ ಸ್ಟೂಲ್ಸ್ ಮಂಟದ ಮೋಷನ್ ಬ್ಲಾಕ್ ಚಾನ್ಸಸ್ ತಸೆ ಹೆಮೆಟಮೆಸಿಸ್ ಮೇಗೆ ಮೆಲೀನಾ ಮಂಟದ ಮಂಟ್ಲೇ ಬ್ಲಡ್ ವಾಮಿಟ್ ಹೊಂಚೆ ಹೇ ಏಕ್ ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್ ಕಾಂಪ್ಲಿಕೇಶನ್ ತಸೆ ಕಾಯ್ ತರ ಜಲ್ತರ ಪೇಷಂಟ್ ಮಸ್ತ್ ಬ್ಲೀಡಿಂಗ್ ಹೇಳ್ತಾರೆ ಪ್ರಾಣಸೋ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಹೊಂಚೆ ಸಲ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಎವಳೇ ಇದು ತಸೆ ತಾ ಟೈಮ್ ಅಸ ಪೇಷಂಟ್ ಯೂಶಲಿ ಎಮರ್ಜೆನ್ಸಿ ಅಂತ ಎವಳೇ ಅಂತ ಎಮರ್ಜೆನ್ಸಿ ತಮಿ ಫಸ್ಟ್ ಅಸ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ಒಟ್ಟು ಕರೋಣ ತ್ಯಾನ್ಸ್ ಮಗೆ ಎಂಡೋಸ್ಕೋಪಿ ಕರೋಣ ಎಂಡೋಸ್ಕೋಪಿ ಅಂತ ಹಮಿ ತೆ ಬ್ಲಡ್ ರೋವೆಲೆಸ್ ಅಂಚೆ ಸಾಧನ ಒಟ್ಟು ಅಸ್ತಾ ಮಸಿಂಗಡಿಂಗಡ ತ್ಯಾನ್ ಕರೋಣ ಹಮಿ ಡಿಸೈಡ್ ಕರ್ತೋಗಿ ಮಗ ಪುಡೆ ಕಾಯ್ ಕರ್ಲತೆ ಅಂತ ಏಕ ತೇಜಲೆ ಬ್ಲೀಡಿಂಗ್ ಮಂಟಲೆ ಸೆಕೆಂಡ್ ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್ ಕಾಂಪ್ಲಿಕೇಶನ್ ಮಂಟ್ಲೇರ್ ಪರ್ಫೊರೇಷನ್ ಮಂಟದ ಪರ್ಫೊರೇಷನ್ ಮಂಟ್ಲೇರ್ ಅಥವಾ ಅಲ್ಸರ್ ಉಪರ್ ಉಪರ್ ಅಷ್ಟೇ ತೊಂದರೆ ನಾಯಿ ತುಂಬ ಆತ ಡೀಪ್ ಅಲ್ಸರ್ ಜಲೋನ್ ಅನ್ಕೊಂಗಿ ಡೀಪ್ ಅಲ್ಸರ್ ಜಲ್ತರ್ ತಮಗೆ ವಾಲ್ ಪೂರ್ತಿ ಛೇದ ಕರೋನು ಬೈರೆ ಅಂತ ತಸೆ ಉಂಟಾರೆ ಪಾಟ್ ಅಂತ ಗೂಡ್ ಜಲ ಉಂಟದ ಸೊ ಪಾಟ್ ಅಂತ ಅತ್ತತೆ ಗೂಡ್ ಜಲ್ತರು ಮಗೆ ಏಕದಂಸೆ ತೆನ್ಸ್ ಪೂರ ಕೆಮಿಕಲ್ ಪೆರಿಟೋನೈಟಿಸ್ ಅಂತ ಪೆರಿಟೋನೈಟಿಸ್ ಉಂಟಾರೆ ಪಾಟ್ ಅಂತ ಪೂರ ಇನ್ಫೆಕ್ಷನ್ ಇನ್ಫ್ಲಮೇಷನ್ ಒಟ್ಟು ಅಂತ ಹೋಣು ಪಾಟ್ ಟೈಟ್ ಅನ್ನೋದು ಅಪ್ಟೊಳಿಸ್ ಬಿಡೋಣ ಕಂಡ ಬಟ್ಟೆ ಅಂತಾರೆ ಪೇನ್ ಬೇರ್ ಕರ್ಲೆ ಹೊಯ್ ತಸೆ ಅಸ್ತೇರ್ ಮಗೆ ಎಮರ್ಜೆನ್ಸಿ ಆಪರೇಷನ್ ಕರ್ಲೆ ಅಂತ ಫಸ್ಟ್ಸಿಟೇಷನ್ ರಿಸಸಿಟೇಷನ್ ವೈಟಲ್ಸ್ ಪಲ್ಸ್ ಬಿಪಿ ಮಗೆ ಏರ್ ವೇ ಬ್ರೀದಿಂಗ್ ಶ್ವಾಸ ಒಟ್ಟ ಸಮ ಕರುನ್ ಕರುನ್ ಗೇವನ್ ತೆವಟ ರಿಸಸಿಟೇಷನ್ ಫ್ಲೂಯಿಡ್ ಒಟ್ಟು ದೇವನ್ ತಾಪ್ರಂತ ಮಗೆ ತನ್ಸ ಎಮರ್ಜೆನ್ಸಿ ಸರ್ಜರಿ ಕರ್ಲೆ ಅಂತ ನಾಯ್ತರ ಮಗೆ ಸೇವ್ ಕರ್ಲೆ ಉಣ್ಣ ಯೂಶ್ವಲಿ ಏಕ್ ದ ಪರ್ಫೊರೇಷನ್ ಜಲ್ತಾರೆ ಮಗೆ ಕಾಂಪ್ಲಿಕೇಶನ್ ಮಂಟ್ಲೇರ್ ಲಾಂಗ್ ಟರ್ಮ್ ಅತ್ತ ಆಲ್ಸರ್ ಹೋನ್ ಹೋನ್ ಹೀಲ್ ಹೋನ್ ಆಯ್ತಾರೆ ಹೆ ದೋನ್ ಲುಮೆನ್ ಅತ್ತ ಹೆ ಅಂಚೆ ಕರುಳುಚ ದೋನ್ ಪಾರ್ಟನ್ ಅಸ್ಲೇರ್ ಹೆ ಅಂತ ಆಲ್ಸರ್ ಹೋಣ ಕಡಸಿ ಅಂಟೋಂಗ್ ಎಂಚೆ ಚಾನ್ಸ್ ಲುಮೆನ್ ಅಂಚೆ ದಕ್ಲೆ ಹೋಣ ಪುಡೆ ಜಾವಳೆ ಫುಡ್ ಅತ್ತ ಪುಡೆ ಜನ್ನ ಆಯ್ತ ಅಂತ ತದ್ವಾದ ಅಂತ ಮಗೆ ವಾಮಿಟಿಂಗ್ ಒಟ್ಟು ಹೊಂಚೆ ತಸಮಿ ಔಟ್ಲೆಟ್ ಆಬ್ಸ್ಟ್ರಕ್ಷನ್ ಜೌಲೆ ಬಿತ್ತು ರಸನ ಮಂಟಾ ತೋ ಜೌಲೆ ಬಿತ್ತು ರಜ ಅಂತ ತರ ಪುಡೆ ಜನ್ನ ಬ್ಲಾಕ್ ಬ್ಲಾಕ್ ಜತ ಓಕೆ ತಣ ಲಂಚೆ ತೆ ಪೈಪ್ ಅಚ ಮಂಟಾ ಸ್ತನ್ಯ ತೆ ಬ್ಲಾಕ್ ಹೊಂ ಅಂತ ತಸೆ ತೆ ಸ್ಟ್ರಕ್ಚರ್ ಮಂಟದ ತೆ ಪೆಪ್ಟಿಕ್ ಅಲ್ಸರ್ ಡಿಸೀಸ್ ಅಚೆ ಕಾಂಪ್ಲಿಕೇಶನ್ ಈ ಸ್ಟ್ರಕ್ಚರ್ ಹೊಂಚೆ ಸಲ ತರೆ ಪೋಟಾಚೆ ಯಾ ಫುಡ್ ಪೈಪ್ ಕ್ಯಾನ್ಸರ್ ತುಂಬಿ ಮುಳ್ಳೆ ಏಕಿತ್ಲೆ ಸಾಮಾನ್ಯ ಆಲ್ಸರ್ ಅಸಲ್ಯಾತೆ ಯ ಫುಡ್ ಪೈಪ್ ಅನ್ನ ಪೋಟಾಚೆ ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಸಾಮಾನ್ಯಗೆ ಹೇ ಅತ್ತ ಜನಸಾಮಾನ್ಯ ಮಸ್ತ್ ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್ ಕ್ವಶನ್ ಅಂತ ಕಿತ್ತೆ ಮಂಟ್ಲರು ಸುಮಾರು ಜನ ಪೇಷಂಟ್ ಇವನು ಮಪ್ಪಲ್ಲಿ ವಿಚಾರಿಸ್ತದ ಅತ್ತ ಮಾಜಿ ಹೇ ಅಸೆ ಒಟ್ಟು ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಅಂತ ಮಾಜಿ ಪೇನ್ ಸಹ ಮಳೆ ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಅಸಾಗ ಕಾಯ್ತೇ ಅಣ್ಣ ಕಿತ್ತೆ ಚಾನ್ಸ್ ಅಸ ಮಳೆ ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಮಳೆ ಎಂಡೋಸ್ಕೋಪಿ ಕರುಳಾಗ ಅನ್ನಕ್ಕಾಗಣ ಆಲ್ಸರ್ ಅಸಲತೆ ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಸಾಧ್ಯತೆ ಅಸಾಗ ವಿಚಾರ್ತದೆ ತಸೆ ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ಅತ್ತ ಅಮ್ಮಿ ಸ್ಟಡಿ ಒಟ್ಟು ಬಾಗಿಟ್ಲೇರಿ ಸುಮಾರು ಈಗ 3,000-4,000 ಜನಸ್ ಅಮ್ಮಿ ಎಂಡೋಸ್ಕೋಪಿ ಇಟ್ಕೊಂಡು ಸ್ಟಡಿ ಬೈಟ್ಲೇರ ತ್ಯಾಂತ ಓನ್ಲಿ ಲೆಸ್ ದೆನ್ 1% ಮಂಟ್ಲೇರ ಅಂತ 100 ಜನಸ್ಲೇರ 1% ಜನ ಉಣೆ ಜನಸ್ ಮಾತ್ರ ಅತ್ತ ಎಂಡೋಸ್ಕೋಪಿ ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಚಾನ್ಸಸ್ ಅಂತಾರೆ ಡಿಸ್ಪೆಪ್ಸಿಯಾ ಗೇವ್ ನಿಂತದ ಪೇಷಂಟ್ ಮಂಟ್ಲೇರ ಪಾಟ ದುಃಖ ಬರ್ನಿಂಗ್ ಸಟೈಟಿ ಒಟ್ಟು ಗೇವನ್ ಬ್ಲೋಟಿಂಗ್ ಒಟ್ಟು ಗೇವನ್ ಆಯ್ತದೆ ಒಟ್ಟು ಅಂತ ಎಂಡೋಸ್ಕೋಪಿ ಕೇಳ್ತಾರೆ ಲೆಸ್ ದೆನ್ 1% ಅಂತ ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಸೊಂಜೆ ಚಾನ್ಸಸ್ ಅಸ್ತಾ ತರಿಯೋದೇ ಸಿಗ್ನಿಫಿಕೆಂಟ್ ಕಿತಾಸ ಏಕ್ ಪೇಷಂಟ್ ಅಲ್ಲಿ ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್ ತೆಚೆ ಹೆಲ್ತ್ ತ್ಯಾಸ ಅಮ್ಮ ಇಗ್ನೋರ್ ಕರ್ಲೆ ಸಾಧ್ಯ ನಾಯ್ ತಸೆ ಓನ್ ಅಮಿ ಕಾಯ್ತಾಸ್ತಿರ ಆಪ್ಷನ್ ತ್ಯಾನ್ಸ್ ದೇವಳೆ ಅಂತ ಓಕೆ ಡಾಕ್ಟರ್ ತುಂಬ ಒಡೋಲಿ ಏಕ್ ಆಸಿಡ್ ರಿಫ್ಲೆಕ್ಸ್ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಯಾ ಡಿಸೀಸ್ ತುಂಬ ಮಳೆ ಈ ಆಸಿಡ್ ರಿಫ್ಲೆಕ್ಸ್ ಡಿಸೀಸ್ ಅನ್ನ ಗ್ಯಾಸ್ಟ್ರೈಟಿಸ್ ಕಿತ್ತೆ ವ್ಯತ್ಯಾಸ ಸ ಅತ್ತ ಕಸೆ ಮಂಟ್ಲೇರ ಹೇ ಅಮ್ಚೆ ಸಿಮ್ಟಮ್ಸ್ ಒಟ್ಟು ಜಮಿ ಸಾಂಗಿಟ್ಟಲೆ ಅತ್ತ ಸಿಮ್ಟಮ್ಸ್ ಸಾಂಗಿಟ್ಲೇನಿ ಅತ್ತೆ ಪೂರ ಏನ್ಚೆ ಹೆ ಪಾಟ್
आमचे फूड पाईप ओके करोळीचे फर्स्ट पार्ट मी म्हणताले थाईन्सू येऊनचे सगळे सिमटम्स तसे ह्या ओट्ट सिमटम्स ओव्हरलॅप असतात आधी कोण म्हटलं एकाच्या सिमटम्स मग एक डिसीसेस असतात तसेच डिस्पेप्सिया मग गॅसोसिओ रिफ्लेक्स डिसीस ओव्हरलॅप होतात मोस्ट ऑफ द टाइम्स म्हटलं बोथ डिसीस मे बी को एक्झिस्टिंग म्हणतात म्हणजे दोनों संगते असे चान्सेस असतात तसे होऊन आम्ही मेन एक सिमटम डिफरन्शिएट करून जे काय ते म्हटलं हार्ट बर्न मी म्हटलं यदे अंत एक उरी येऊनचे आहे ना ते एक सिमटम युजली ऍसिड रिफ्लेक्स अंत असतं ते आम्ही डिस्पेप्सिया या गॅस्ट्रायटिस अंत आम्ही कन्सिडर करीने तसे होऊन ते हार्ट बर्न प्रिडॉमिनंट असले माझे हा इथे यदे उरी होता आय हॅव हार्ट बर्न आय कॅन टॉलरेट गॅस ओव्हरसोर अंत रिफ्लेक्स होता माझे तोंडात पाणी अंत ह्या ओट्ट सिमटम्स प्रिडॉमिनंट रिफ्लेक्स डिसीसेस फेवर करता रॅदर दॅन डिस्पेप्सिया ओके डॉक्टर राघवेंद्र ये हेलिकोबॅक्टर पायलरिया बॅक्टेरिया इन्फेक्शन किते गर्स पडता का गॅस्ट्रायटिस नॉर्मली काय होता म्हटले आमच्या पोट अंत ऍसिड नु सेक्रेट होता पोट अंत डायजेशन प्रोसेस तर ऍसिड अप्रॉक्सिमेटली 1.5 लिटर्स डे म्हणू होते तिथे ते सेक्रेट होत असतं सो नॉर्मली आम्ही आता पाणी घेतले रे नाहीतर आहार घेतले रे त्यांत काहीतरी आता इन्फेक्शन असले व्हायरस होऊन दे बॅक्टेरिया होऊन दे ते पुरा ॲसिड अंत मिक्स होण्याचे ज्यावेळे म्हणता सो युजली ते काय म्हणता म्हटले ॲसिड आमचे एक प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम म्हणून ते पुरा त्यास पटच्या काढून म्हटले नलिफाय करून सोडतात त्याचे इफेक्ट तर ह्या हेलिकोबॅक्टर पायलरी म्हणायचे एक बॅक्टेरिया हे कितेच ते सर्वाईव्ह करता म्हटले पोटांत त्याचं एक युरियस एन्झाईम असतं त्या युरियस एन्झाईम त्याच्या सुत्त एक अल्कलीन एन्व्हायरमेंट क्रिएट करता युरिया म्हणून करून अल्कलीन एक एन्व्हायरमेंट क्रिएट करता तसे होऊन ते ऍसिड त्याचं पेनेट्रेट होऊन ऍसिड त्याचं ऍक्ट करीन त्याच्यावर तसे होऊन ते त्या एक ऍसिडिक एन्व्हायरमेंट होऊन तो बदकून घेता मल्टिप्लाय करता मल्टिप्लाय करून हे वेरियस डिसीजेस इम्प्लिकेट केले असं म्हटलं ह्याच्या भीतीने काय ते होता ना सुमार आता स्टडीज होतं रिसर्च होतं करून होय होय मल्टिप्लाय करता तर गॅस्ट्रिक म्युकोसा असतं त्यात भितूर असतं ते आता ते गॅस्ट्रिक अंत नॉर्मल आमचे सेक्रेशन असतं गॅस्ट्रिन होट त्याचे म्युकोसा होट अट्रोपी करूला चान्सेस असतात अट्रोपी करून हंगा सर एक कॉलर असा डॉक्टर सांगतो हॅलो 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 डॉक्टर नमस्कार गुड इव्हनिंग या सांगा तुमचा सवाल मुझे नाव मेरी हां सांगा मॅम ट्राय 51 हां सांगा मका इले या एक पटला चार दिवस जाणं हंगा पोटांत उसू आयले बतान गोमट्या कडे आणि गोमट्या कडे एक जेवल्यार एक नुस्तें ते गाचे बरी जाता नमून नमून जाता गॅस्ट्रीक वर वेगळी सारू ओके तुम्हाला चारच्या दिवसांनी सोनचे सिमटम अधिक होत तर होते का कॉलर कटसला म्हणा चिंता त्यांनी काय म्हटले सिमटम्स चार दिवसाचे सिमटम्स म्हटल्यानी ओके जस्ट गोमटे कडे आणि पुरा दुख येऊनचे बरी जाता म्हणून गॅस्ट्रिक आता होऊन घे म्हणे सर नासाठी पोटात दुःख असं म्हटलं नाही जलन होय तसे होऊन युजली काय होता म्हटलं हॅन्स सायकोलॉजिकल स्ट्रेस नाहीतर जे बॉडीचे एक हॅबिटस म्हणतात स्ट्रेस वट हे वट रिलेटेड सोमॅटोफॉर्म डिसऑर्डर म्हणतो म्हटले पोटात कोद्दाव डिस्पेप्सिया या गॅस्ट्रिक होतले त्यास मल्टिपल बॉडी पेनचे मग गॅस ओव्हरसोर जाऊनचे केल्यावर ते हेडेक म्हटले दुःख दखलीस म्हणजे ते प्रॉब्लेम सोडले केलं पोटात खाळ दुःख होण्याचे चान्सेस असतात नाबीचेन खाळ सो तसे होऊन ते मे बी रिलेटेड म्हणून होती मे नॉट बी रिलेटेड सांगलं युजली हे काय म्हटले लाँग टर्म प्रॉब्लेम असतात डिस्पेप्सिया म्हटलं ॲटलिस्ट एक 6 months सिमटम्स हवे म्हणतो आम्ही 6 months ऑफ सिमटम्स विथ हे आधी मी म्हटलं त्याने ब्लोटिंग पेन हे वट ॲटलिस्ट 6 months असले तद्दा आम्ही फंक्शनल डिस्पेप्सिया म्हणू होती फंक्शनल डिस्पेप्सिया म्हटले ऑर्गॅनिक काही कॉज नाही भीतर तर त्यास डिसीज असता आम्ही ट्रीट करले सो फंक्शनल डिस्पेप्सिया असले ॲटलिस्ट 6 महिने असले आम्ही ते हे वट लिंक असं म्हणू होते हे शॉर्ट 4 days सिमटम असं वाटतं हे म्हणजे कष्ट मे बी अदर काहीतरी प्रॉब्लेम सोडले पिरे मग तुम्ही आता आम्ही अद्दीला क्वेश्चन असं जाऊनचे तर एक्सप्लेन करीत हेलिकोबॅक्टर पायलरीच्या बघे मी बोलत होतो
सो हेलिकोबॅक्टर इंत काय म्हणता म्हटलं एक अल्सर करूनचे चान्स असा म्हटले आम्ही. तसे एस्पेशली हे पेप्टिक अल्सर डिसीज म्हटले नाही हे अल्सर करूनचे साध्यते एच पैलूर इन्फेक्शन असले अधिक होता. ओके तो आम्ही त्यास ट्रीटमेंट करून त्यास इरॅडिकेट करले. इरॅडिकेट म्हटलं पोटांसो कंप्लीट नाहीसे करले. तसे केलं तर हे मगे अल्सर रिकरन्स होऊनचे चान्सेस उणे होता. एक मग एक काय म्हटले हे पोटांसला ऍसिड सेक्रेशन कॅपॅसिटीज आणि पूरा हे उणे करता. दोन तरचे असत एक क्रॉनिक इन्फेक्शन आणि अँट्रल प्रिडॉमिनंट म्हणतात म्हटलं पोटाच्या डिस्टल भागास मांतर होऊनचे एक पोटाचे पूरा भागास होऊनचे हे पूरा भागास जेलेले ॲसिडिटी पूरा मग पोटांत ॲसिड सेक्रेशन होऊनचे उणे होता. मग आम्ही ते अट्रोपिक गॅस्ट्रायटिस म्हणतात. अट्रोपिक गॅस्ट्रायटिस केलं तर मग त्यांत इंटेस्टिनल मेटाप्लेसिया मग ते एक चैन ऑफ इव्हेंट्स असतात. चैन ऑफ इव्हेंट्स होऊन पोटाचे कॅन्सर म्हणतात जठरदा कॅन्सर ते कॅन्सर होऊनचे संभावना एच पैलोरी एक मेन इम्पॉर्टंट कॉज म्हणतात. अग्यंत होतानो म्हणून नेहमी तरी हे कॅन्सरच्या पेशंट घेतले हे एक इम्पॉर्टंट कॉज एच पैलोरी. तसे होऊन आम्ही कोद्दाव अल्सर डिसीजचे पेशंट असले आम्ही एच पैलोरी टेस्ट म्हणून करतो. एंडोस्कोपी केलेलं तत्व आम्ही युजली बायोप्सी घेऊन नाहीतर बायोप्सींत बघवती एच पैलोरी इन्फेक्शन असा का नाही का ना नाहीतर आत्ता किट टेस्ट आलेत त्याच्या युरियस एन्झाईम असा ना ते किण्वा ते यूज करून घेऊन आता ते कार्ड टेस्ट म्हणून करतात. त्यानंतर आम्ही एच पैलोरी एंडोस्कोपीच्या टाइम असं काढतात आम्ही युजली त्याच ट्रीटमेंट देतो. ह्यास आम्ही काय ते म्हटले टेस्ट अँड ट्रीट स्ट्रॅटेजी म्हणतात. म्हटले पेशंट आता डिस्पेप्सियाचे घेऊन आयल तर त्यास हेवट सिमटम्स असले आम्ही एंडोस्कोपी करतो एच पैलोरी पॉझिटिव्ह असले आम्ही युजली त्यांचं ट्रीटमेंट देतो. तर ट्रीटमेंट दिले त्यास लाँग टर्म रेमिशन म्हणतात. म्हटले हे सिमटमचे रिलीफ तुम लाँग टर्म असता म्हणतात. थोडाच जणांत घेऊनचे सिमटम रिलीफ तरी एक लाँग टर्म एक असं निमित्त कोणास बेनिफिट गावता का त्यास एक चुकडो एक हे फीलिंग येतं म्हणून ती हेलिकॉबॅक्टर पैलोरी इन्फेक्शन. मग सुमार इन्फेक्शन सुट्ट त्यास ब्लेम केलं असा. तसे म्हटले एक रिफ्रॅक्टरी आयरन डिफिशियन्सी अनिमिया म्हणतात. म्हटले आता आमच्या बॉडींत ब्लड उणे होऊनचे ते आयरनच्या भीतीने उणे आले तर आयरन सप्लिमेंट देऊन हेल्प होऊन नाही ओट्ट त्याने टेस्ट करून बैठले आणि तसेच कोदा एकुदा हे हेलिकॉबॅक्टर पैलोरीच्या भीतीने ब्लड अधिक होऊनचे उणे करतात. तसे होऊन हेलिकॉबॅक्टर इन्फेक्शन इज ऑल्सो ब्लेम्ड इन आयरन डिफिशियन्सी अनिमिया रिफ्रॅक्टरी आयरन डिफिशियन्सी. सो त्यांतो टेस्ट करले. मग एक माल्टोमानो असा माल्टोमा म्हटले आमचे स्टोमॅकचे एक लिम्फोमा. लिम्फोमा म्हटले आता बॉडीत तीन सिस्टम असतात ब्लड वेसलचे. एक ब्लड घेऊन जाऊनचे एक ब्लड जाऊनचे मग एक आमचे लिम्फॅटिक सिस्टम म्हणून असतात. प्रोटीन उठ आमच्या बॉडीसू घेऊन त्या मेन ब्लड स्टीमस घेऊन येतात. ते एकुदा त्याच्या रिलेटेड पोटाचे एक कॅन्सर होतं ते इंगड टाईप ते माल्टोमा त्यासो एच पैलोरी म्हटले हेलिकोबॅक्टर पैलोरी कॉज करतात. सो माल्टोमा असले मग अल्सर असले त्यास टेस्ट करून त्याचे ट्रीटमेंट देवले त्यास मल्टिपल अँटीबायोटिक देवले म्हणतात. म्हणजे आमचे नॉर्मल अँटीबायोटिक दिले तर ते वर्क करीने रेसिस्टन्स अधिक असतं. आता आम्ही आता टी बी फॉर एक्झाम्पल घेतले टी बी आम्ही ट्रीटमेंट करले नाल्कु मेडिसिन देतात किती म्हणलं एकानी होणं नाही ते. तसेच एच पैलोरीसो कॉम्बिनेशन ट्रीटमेंट देतो. कॉम्बिनेशन म्हटले ॲटलिस्ट एक तीन मेडिसिन्स त्याचे कॉम्बिनेशन देतो संगात ॲसिड सप्रेसिंग मेडिकेशन देतो. देऊन एच पैलोरी एक नाईस हे करून चे एक इम्पॉर्टंट स्टेप पण म्हणवते. ओके हे गॅस्ट्रायटिस जाताहून किती जीवाक अपाय असा की म्हणजे जीवाक काले प्रॉब्लेम असा की ते आता तुम्ही म्हणायचे म्हटले एक लाईफ एक्सपेक्टेन्सीच्या बघे बोलायचे तर पर्से डिस्पेप्सिया या गॅस्ट्रायटिस आमच्या जीवनास काय जीवास कसले कुंदू या तोंदरे करीने म्हणजे लाईफ एक्सपेक्टेन्सी व्हॉट वी कॉल इट विल नॉट अफेक्ट द लाईफ एक्सपेक्टेन्सी. तर काय ते प्रॉब्लेम म्हणता म्हटले आमचे क्वालिटी ऑफ लाईफ. क्वालिटी ऑफ लाईफ म्हटले आमच्या जीवनचे गुणमट्टा म्हणतात. दे डे बाय डे आम्ही आता फॉर एक्झाम्पल आता मी ऑफिस असं जाऊन माझे पेशंट्स असं बघूले नाहीतर सपोज एक नाईट पेशंट आले तर नाईट ड्युटी सगळं कुठं जावले म्हणता नाहीतर तुम्ही तुमच्या वर्क रिलेटेडच येवले म्हणता तद तुम्हाला पोट दुःख असले रे पोट आणि बर्निंग असले रे तुम्हाला एक नेमदीने एक केलास करले म्हणून नाही अँड समटाईम्स काय ते म्हटले तुम्हाला रजे उघडले म्हणता
आता चिल्ड्रन आता फॉर एक्झाम्पल आता शाळेन जे चिल्ड्रन असले होय त्यांस मागे ते पाठ ऐकले नाही पोटान दुखसतील ते ॲबसेंट करले म्हणता सो तसे वट प्रॉब्लेम असतील आम्ही एक क्वालिटी ऑफ लाईफ एफेक्ट होता म्हणत मागे एक इकॉनॉमिक बर्डन किती म्हटले रे आता जनरल पॉप्युलेशन घेतले रे एक 15-30% जनांत हे प्रॉब्लेम असे चान्सेस असतात डिस्पेप्सिया सो आता त्यांत आता आम्ही त्यांत बघितले रे त्यांसोट इन्व्हेस्टिगेशन करलाय त्यांस एंडोस्कोपी करली त्यांचं खर्च होता सो आता एक इकॉनॉमिक बर्डन आता ओव्हरऑल घेतले रे एक देश असत म्हटले रे एक इकॉनॉमिक बर्डनच्या लेकर घेत सो डिस्पेप्सिया इज इम्पॉर्टंट बिकॉज नॉट इट एफेक्ट्स द लाईफ बट इट एफेक्ट्स द quality of life and it is a economic burden to community jeeva ka pae na mhanta tumhi kon amcha normal ata life ami kashe jeeta tase jeung jaina du color ata raja katche patta tase tumhi effect jata mhanta tumhi hoy okay ata ata e pati gastritis mular kale potan du kailam chintya ata sadavut ami pahile ache family doctor la ginta ami ache specialist kade purausan tumhi acha vishan kite mhanta ami pahile family doctor kade osaje ki aka gastritis ak specialist doctor asat mhanle gastroenterologist tanche lagit ami osaje patta हे एक इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे की तसं म्हटले रे याचे अवेअरनेस अगेन्स व्हावं आहे इन्क्लुडिंग म्हटले रे सामान्य जन होंदे डॉक्टर्स होंदे सब अगेन्स व्हावं आहे युशुअली अगे डॉक्टर्स हे विषय अगे गुंत असता की तसं म्हटले रे हे सिम्पल ॲसिड प्रॉब्लेम नाही तर गॅस्ट्रायटिस असं कोण सीधा गॅस्ट्रोएंटरोलॉजी स्पेशलिस्टचे कुठे जन्म आहेत म्हणजे त्यांना होय होय की त्यांना जनास अवेअरनेस होणे असता एक तसे होऊन आता फॅमिली डॉक्टरचे कुठे आले तर सपोज आता जनसामान्य असं म्हणायचे मी काय ते म्हटले आता त्यांचे एज युजली एक तर 45-55 म्हणतात थोडे गाईडलाईन 45 म्हणतात थोडे 55 म्हणतात बट कॉमनली एक्सेप्टेड 55 म्हणतात ओके आता एज 55 अधिक सण अनुकोंग्या अथवा नाहीतर इंगड इंगड अलार्म सिम्टम्स म्हणतात म्हणजे डेंजरस सिम्टम्स या डेंजरस साईन्स होणं आता टेस्टके हिमोग्लोबिन उणे आले म्हटलं एच बी लो झाले एक सेकंड आता ब्लीडिंग खूप सुतर असले आता व्हॉमिटिंग आणि ब्लड जलतर नाहीतर होय नाहीतर ब्लॅक स्टूल झाले जलतर तसे नाहीतर आता आमचे अपेटाईट म्हणजे बुक लागून आता बुक लागणे अपेटाईटचे नाही आता खाऊनचे उठून जे म्हटले तो काहीतरी बॉडीत भीतर डिसीजचे चान्सेस असतात कॅन्सर सोलपिरे गुंत नाही माझं माझं वेट उणे म्हणजे आता थोडे एक्सरसाइज ओट करतो तर वेट उणे करले त्या इंगड अनइंटेन्शनल वेट लॉस म्हणतात होय होय आता वेट उणे होऊन तू जाणत असले हे एक अलार्म सिम्टम्स नाहीतर फॅमिली हिस्ट्री आता फॅमिली हिस्ट्री ऑफ स्टॉमक कॅन्सर या इसोफेजियल कॅन्सर म्हणजे आता फर्स्ट डिग्री रिलेटिव्ह म्हणतात ब्रदर सिस्टर असले पिरे नंतर अप्पा अम्मा अंत असले पिरे तसे ब्रदर सिस्टर अंत तसे हे आले तर कसले पोटाचे कॅन्सर असले नाहीतर फूड पाईपचे कॅन्सर असले ह्या तोट आम्ही थोडं प्रिकॉशन घेऊन येतो म्हणजे हेरिडिटी म्हणता तुम्ही आमच्या फॅमिलीकडे कोणाकडे आल्यावर होय चान्सेस असतात तसल्यानंत इट इज बेटर टू डू अन एंडोस्कोपी अँड रिअश्युअर म्हणजे पेशंटच काय ते म्हटले तुम्ही किती रिअश्युरन्स देत का तिथे आम्हाला समाधान हवे पेशंटच किती समाधान हवे ट्रीट करताना डॉक्टर समाधान हवे नाहीतर त्यांस मागे आम्ही करेक्ट मेडिकेशन दिलं का नाही गाणं किती पेशंट स्ट्रेस असता का तिथेच आमच्यावर स्ट्रेस असतात तसे होऊन हे अलार्म सिम्प्टम्स असले आम्ही डेफिनेटली म्हणतो असले पुरं तुमका लक्षण दिसून आल्यावर आम्ही गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट कडे असं म्हणतात गेल तर लायक मग एक एंडोस्कोपी करून बघितले ऍटलीस्ट आम्हाला एक रिअश्युरन्स होता मग थोड्या जणांचा तर रेस्पॉन्स गावण नाही तर म्हटलं आम्ही ट्रीटमेंट देतो मेडिकेशन मेडिसिन देऊन वगैरे रेस्पॉन्स येणं म्हटले आम्ही एंडोस्कोपीचं सब्जेक्ट करू ते ओके फक्त हे गॅस तुम्ही ओढल गॅस्ट्रिक म्हणजे गॅस्ट्रिक हरी एका गॅस्ट्रिक म्हणजे लक्षण पळताना हरी एका की एंडोस्कोपीची गरज असं म्हणतात की तुम्ही तसे म्हणून सांगू नाही हरी एक पेशंट असं आम्ही एंडोस्कोपी सब्जेक्ट करलाय ना कोणास अवॉइड करू ते म्हटले सपोज यंग पेशंट आहेत आमच्या कुठे स्पेशली एक 45 वर्षाच्या भितूर असले 45 इयर्स अर्लियर एज मग त्यांचं काही अलार्म सिम्टम्स नाही मी आता तुम्हाला सध्याच एक्सप्लेन केलं होय होय डेंजर साईन्स कसले आता त्यांचं कसले होते सिम्टम्स नाही मग आम्ही कुछ इन्व्हेस्टिगेशन मग मी करले असतात इन्व्हेस्टिगेशन त्यावट करून आता नॉर्मल असले आम्ही त्यांस ट्रायल ऑफ ट्रीटमेंट देवती म्हटलं आम्ही एक खाली पोटास देऊन ट्रीटमेंट देऊ ना
आम्ही ऑब्झर्व करो ते रेस्पॉन्ड होता का नाही आणि सपोज रेस्पॉन्ड केलं तर त्यास एंडोस्कोपी करूनचे आवश्यकता नाही. बाकी अलार्म सिम्पटम्स असल्यास अगेन सो इट इज बेटर टू गो फॉर अन एंडोस्कोपी. मगे काय म्हणते थोडे पेशंट आता सपोज यंग जनरेशनच होते 45 आहेत थोडंसं अधिक अँग्झायटी असतं म्हटलं माझं काय गा असा मी आता नाही माझे आता प्रॉब्लेम असा कॅन्सर असो लोपिरे तसे कंडावट अँग्झायटी असले रे डाऊट असले रे तद्दो आम्हाला तुम स्ट्रॅटजी चेंज करले म्हणता किंवा म्हणलं पेशंट असे एश्युअर करले तर की तसं म्हणते आत्ताच्या ह्यांत वाटतं वाच टेन्थ होतं ते आता गुगल असतं गुगल डॉक्टर बघतात तसे म्हणून रिएश्युरन्स आता मेडिसिन रिएश्युअर होणं नाही आता आमच्या बॉल म्हटलं त्यांचं एकदा एंडोस्कोपी करून रिएश्युरन्स देवले होत असं तसं स्ट्रॅटजी एकदा चेंज करले होत असं तसे. तुम्ही आता म्हणजे एन्झायटी तसेच आता डिप्रेशन या टेन्शन आल्यावर मोतींत तसल्याक म्हणजे गॅस्ट्रिक येऊनच्या साध्यता असगी पर्से आता सायकोलॉजिकल स्ट्रेस टेन्शन डिप्रेशन अँग्झायटी इथे पर्से गॅस्ट्रायटिस करताना सांगले नाही तर आता दोज हू हॅव फंक्शनल डिस्पेप्सिया आता मी अद्याप म्हटलं नाही फंक्शनल डिस्पेप्सिया ऑलरेडी सिम्पटम्स असत त्यांचं त्यांचं फंक्शनल डिस्पेप्सिया असा त्यांचं आता स्ट्रेस जेल तर सायकोलॉजिकल स्ट्रेस मे बी वर्क रिलेटेड नाहीतर टार्गेट आता रीच होणं असले नाहीतर आता नाईट ड्युटी सुट असं त्यांचं तसे वाटतं स्ट्रेस अधिक होऊन त्याला नाही थोडंसं फिजिकल अब्युज काहीतरी होणं असं नसतं तसे असं वाटतं प्रॉब्लेम असले रे त्यांचं एस्पेशली ते स्ट्रेसचं जे भीतीने सिम्पटम्स अधिक होऊनचे चान्सेस असतात सो त्यांचं मस नॉट ओनली ट्रीटिंग डिस्पेप्सिया त्यांचं हे वाटतं सिम्पटम असं मस ॲड्रेस करले म्हणता त्यांचं आता अँग्झायटी असले त्यास आम्ही ट्रीटमेंट करले म्हणता डिप्रेशन असले रे त्यास ट्रीटमेंट करले म्हणता काही बार आता आमच्या डोमेनंतर आम्ही किती करले म्हणता का होऊन नाही तर आम्हाला रिस्पॉन्ड नाही तर एकदा सायकॅट्रिक काउन्सिलिंग करूनचे चान्स असतात थोड्याच मी अद्याचे म्हटले काय ते म्हटलं डिस्पेप्सिया असल्यास सोमॅटोफॉर्म डिसऑर्डर असतं म्हटलं बॉडी ओटी एक होऊनचे त्याचं मल्टिपल कंप्लेंट असतात त्यांच्या बॉडीचे माझे पोटो दुखता फाटो दुखता टाकलं माथे दुखता तसे पाय दुखता असे ओट मल्टिपल कंप्लेंट ओट त्यांचे असतात तसे असल्या आम्ही त्यास हे करले होणं नाही ते नाटक करूनचे म्हणले होणं नाही त्यास ॲक्च्युली डिसीज असतात दे रिक्वायर ट्रीटमेंट आम्ही त्यास इग्नोर करले ना काही वर आम्हाला म्हणते घरात म्हणतात यास काही नाही पण कोण नाही तर असे वाटतं म्हणता काही काहीले नाही तसे नाही त्यास ते ॲक्च्युली ते एक काहीले त्यास आम्ही एक त्यास एक ट्रीटमेंट प्रॉपर होऊन देऊन त्यास एक आम्ही ॲड्रेस केलं तर त्यास एक सेन्स ऑफ रिलीफ होणं येतं त्यांच्या क्वालिटी ऑफ लाईफ इम्प्रूव्ह होता सो मतींचं टेन्शन हमेशा त्यास अधिक करताना म्हणते तसे. आता गॅस्ट्रायटिस एकपटी आता असली कारण या लक्षण आधी सोडता ती गॅस्ट्रायटिस डॉक्टरला घेतात त्यातलं तुम्ही ते आता शुअर म्हणून पळून तुम्ही कसली तऱ्याची तपासणी या इन्व्हेस्टिगेशन करता तुम्ही. हां हे एक इम्पॉर्टंट की त्यास म्हटले आम्ही त्यास एक पेशंट येतले एस्पेशली एक सुपर स्पेशलिस्टचे कुठे पेशंट येतं म्हटले त्यांस एक रिअश्युरन्स देवले म्हणतो आम्ही म्हटल्यावर आम्ही त्यास किती हवे का किती एक इम्पॉर्टंट एक इन्व्हेस्टिगेशन्स करू ना म्हटल्यावर तुम्हाला कसला प्रॉब्लेम असा का नाही का एक डेफिनेट देवले म्हटलं पेशंट आम्ही एक डायग्नोसिस देऊ नाही तर त्यास हमेशा कोणता प्रॉब्लेम असता की माझे ॲक्च्युली हसा काय ते डॉक्टर म्हणून नाही माझे सो त्यास एक आम्ही एक डिस्पेप्सिओ एक डिसीज म्हणते सिम्पटम्स कॉन्स्टलेशन म्हणून त्यास एक आम्ही लेबल देवले आम्ही म्हणले तुम्हाला ह्या प्रॉब्लेम्स फंक्शनल डिस्पेप्सिया फंक्शनल डिस्पेप्सिया असा तसे म्हणून तुम्हाला एक ट्रीटमेंट इतके ड्युरेशन अशी ट्रीटमेंट देवले तुम्हाला रेस्पॉन्स होता आणि तिंगड काही होणार रिअश्युरन्स देवले त्या रिअश्युरन्स आम्ही पेशंटला देवले तर आम्हाला रिअश्युरन्स हवे म्हणते आम्ही त्यास पुरा आम्ही चेकअप केलो का नाही का तसे म्हणून आम्ही एकदा आले तर ॲटलिस्ट पेशंटचे एक हिमोग्राम म्हणतो हिमोग्राम म्हटलं हिमोग्लोबिन बघूनचे असलं उन्हे असं का नाही गा रक्तहीनतेने असत का नाही गा ते एक बघूनचे असलं टेस्ट मग एक शुगर फास्टिंग ब्लड शुगर म्हणतात डायबिटीस कॉलर असं डॉक्टर वीना लेडी हिलता नमस्कार हॅलो हॅलो हा मॅडम नमस्कार हा नमस्कार डॉक्टर हा नमस्कार मॅम मग दोन दिवस बरे सांगा पोटात काम करू म्हणून
करेक्ट ऐकत नाही सर अरे तका पोटांत एक तरच दुख येऊन आणि काम करून आणि परत मॉर्निंग येणार काय ते कसे दोन दिवस तर कसे असा काय तिकून ते किती गॅस्ट्रिक होता किती समय नाही सर दोन दिवसाचे दोन दिवस होता येऊन असा काय दोन दिवसांनी असं म्हणजे गॅस्ट्राइटिस म्हण होती ते म्हटले रामास एक एक्यूट गॅस्ट्राइटिस म्हणतात तर त्याचे दुःख युजली काय म्हणतात नाभीचे ओरचे असतात म्हटलं आमचे एपिगॅस्टिक एरिया म्हणतात आहेत नाभीचे ओर असतात दुःख आता एरडू मूर दिवस असले मी युजली ते असं काही करलं नाही म्हटलं नाहीतर एक शॉर्ट कोर्स मी ट्रीटमेंट देव होती मी हत्तो दिवस हे पर्से मी असं डिस्पेप्सिया या गॅस्ट्राइटिस म्हणून साध्य नाही मे बी संभव एक्यूट गॅस्ट्राइटिस ज्याला म्हण होती शॉर्ट टर्म हे मेडिकल टर्म म्हणून प्रॉपर एक्यूट गॅस्ट्राइटिस दे लेमन टर्म गॅस्ट्राइटिस इंगडते आम्ही डिस्पेप्सिया म्हणायचे सो हॅज आम्ही शॉर्ट टर्म मे बी 10 डेज ट्रीटमेंट देऊन ऑब्झर्व करवते तर मग आता पर्सिस्टंट होता म्हणलं हे सिम्पटम्स कंटिन्यू होता तर मग आम्ही इव्हॅल्युएट करूनचे ओके चान्सेस हवे त्यांचं तसे ओके तर आता 10 दिवसांक तुम्ही आता वक्ता देतात म्हणतात त्याच्या उपरांत तसे चालल्यावर मग तुम्ही दुसऱ्या तपासून कोण पळे किती म्हटलं आता हे सिम्पटम मस्त ड्युरेशन अच्छा नाही सा म्हटलं मी म्हटलं नाही तुम्हाला ॲटलीस्ट 6 मंथ्स फंक्शनल डिस्पेप्सिया असावे तरी अनेक रिसेंट ऑनसेट डिस्पेप्सिया असा रिसेंट ऑनसेट डिस्पेप्सिया म्हणते 6 तिंगळ नाही त्यां सिम्पटम तर त्यां सिम्पटम्स उठा असा तर आता काहीतरी अलार्म सिम्पटम्स कारण मी आता ऑलरेडी तुम्हाला सांगितले अलार्म सिम्पटम्स काय ते आणि त्यावट काहीतरी असल्यावर तुम्ही एकदा येऊन कन्सल्ट करलाय होय होय कन्सल्ट करलाय तसे त्यांत तुम्ही अलार्म सिम्पटम काहीतरी नोट करून असले त्यांत तर तुम्हाला काहीतरी एक सिम्पटम असले एक बेटर वन्स यू कन्सल्ट मग त्यांचं आम्ही सांगतो एंडोस्कोपी करलं का नका का ते डिसाईड करू होती तसे आता मी तपासण्याचे सांगत होतो तसे म्हटले आता किडनी फंक्शन टेस्ट न करलाय म्हणले ब्लड युरिया क्रिएटिन करतात की त्या म्हटले किडनी डिसीज आणतो रेअरली असे डिस्पेप्सिया होण्याचे चान्सेस असतात तसे म्हणते इझिली मिस करूनचे चान्सेस असतात ते एक मग लिव्हर फंक्शन टेस्ट न करतो हंगा सर एक कॉलर असा नवाज नवाज नमस्कार नमस्ते मॅडम हेळी सर डॉक्टर नमस्ते हा नमस्कार नवाज अवरे ಏನಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಎಸಿಡಿಟಿ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇದು ಬೇಕಿತ್ತು ಮಾಹಿತಿ ಅಂದ್ರೆ ಆಟೋಮೆಟಿಕ್ ಆಗಿ ತಿಂದ್ರು ತಿನ್ನದಿದ್ರು ದೇಗ ಹೋಗ್ತಾ ಇದೆ ಓಕೆ ನಿಮ್ಗೆ ಎಷ್ಟು ಸಮಯ ಅಂದ್ರೆ ಒಂದು 3 ತಿಂಗಳಾಯ್ತು ಹೌದಾ ನಾನು ಆಗ್ಲೇ ನಿಮ್ಗೆ ಅಲಾರಂ ಸಿಂಪ್ಟಮ್ಸ್ ಹೇಳಿದ್ದಲ್ಲ ಯಾವ್ದಾದ್ರು ಉಂಟಾ ನಿಮ್ಗೆ ಹಸು ಕಮ್ಮಿ ಆಗೋದು ವೇಟ್ ಕಮ್ಮಿ ಆಗೋದು ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ ಅದ್ಯಾವುದಿಲ್ಲ ಅದ್ಯಾವುದಿಲ್ಲ ದೇಗು ಮಾತ್ರ ಹೋಗುವಂತದ್ದು ಓಕೆ ವಯಸ್ಸೆಷ್ಟು ನಿಮ್ಮದು 24 ನಿಮಗೂ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಈಗ ನಾನು ಹೇಳಿದ್ದಲ್ಲ ಎಲ್ರಿಗೂ ಎಂಡೋಸ್ಕೋಪಿ ಅವಶ್ಯಕತೆಯೋ ಇಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿದ ಮಾತು ನಿಮಗೆ ಅನ್ವಯ ಆಗ್ತದೆ ಸೊ ನಿಮಗೆ ನಾವು ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ಕೊಟ್ಟು ನಿಮ್ಮನ್ನು ಅಬ್ಸರ್ವ್ ಮಾಡ್ಬೋದು ಅಂದರೆ ಯೂಶ್ವಲಿ 1-2 ತಿಂಗಳಿಗೆ ನಾವು ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ಕೊಡ್ತೇವೆ ಸೊ ಅದು ಖಾಲಿ ಹೊಟ್ಟೆಗೆ ಯೂಶ್ವಲಿ ಪ್ರೋಟಾನ್ ಪಂಪ್ ಇನ್ಹಿಬಿಟರ್ಸ್ ಅಂತ ಕೊಡ್ತಾರೆ ಈಗ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ಅದನ್ನು ನಿಮಗೆ ಕೊಟ್ಟು ನಾವು ಅಬ್ಸರ್ವ್ ಮಾಡ್ಬೋದು ನಿಮಗೆ ರೆಸ್ಪಾನ್ಸ್ ಬರ್ತದ ಇಲ್ಲ ಅಂತ ಸಪೋಸ್ ರೆಸ್ಪಾನ್ಸ್ ಬರೋದಿಲ್ಲ ಅಂತ ಅದನ್ನು ನಾವು ಅಸೆಸ್ ಮಾಡ್ತೇವೆ ನೋಡಿದ ಮೇಲೆ ಫಾಲೋ ಅಪ್ಪಲ್ಲಿ ಸಪೋಸ್ ರೆಸ್ಪಾನ್ಸ್ ಬರ್ತಾ ಇಲ್ಲ ಎಡಕ್ವೇಟ್ ನಮಗೆ ಏನು ಇದಾಗ್ತಾ ಇಲ್ಲ ಅಂತೇಳಿದರೆ ಆವಾಗ ನಾವು ಬೇಕು ಅಂತೇಳಿದ್ರೆ ನಿಮ್ಮನ್ನು ಎಂಡೋಸ್ಕೋಪಿ ಮಾಡಿ ನೋಡ್ಬೋದು ಸೊ ಯೂಶ್ವಲಿ ಇದಕ್ಕೆ ನಿಮಗೆ ಎಂಡೋಸ್ಕೋಪಿ ಅವಶ್ಯಕತೆ ಇಲ್ಲ ಅಂತ ಕಾಣ್ತದೆ ನನಗೆ ಹಾಗೆ ಅದರಲ್ಲಿ ಇನ್ನೂ ಬರದಿದ್ದರೆ ರೆಸ್ಪಾನ್ಸ್ ಬರೆದ್ರೆ ಬ್ಲಡ್ ಇನ್ವೆಸ್ಟಿಗೇಷನ್ಸು ಎಲ್ಲ ಮಾಡಿಸಿ ನಿಮಗೊಂದು ರಿಯಶೂರೆನ್ಸನ್ನು ನಾವು ಕೊಡ್ಬೋದು ಅಂತ ಹೇಳ್ತೇನೆ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಫಾರ್ ಯುವರ್ ಕ್ವೆಶ್ಚನ್ ಡಾಕ್ಟರ್ ತುಂಬಿ ಆತ ಕಿಡ್ನಿ ಟೆಸ್ಟ್ ವಿಷಯ ಸಂಗೋಣಲ್ಲ ಕಾಯ್ ನೋಡಲಿ ಕಿಡ್ನಿಚೆ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಅಸ್ಲಿರು ಡಿಸ್ಪೆಪ್ಸಿಯಾಚೆ ತಸೆ ಪ್ರೆಸೆಂಟ್ ಕರುಂಚೆ ಚಾನ್ಸಸ್ ಅಸ್ತಾ ಮಗೆ ಏಕ ಥೈರಾಯ್ಡ್ ಅಂತ ಥೈರಾಯ್ಡ್ ಅಂತ ವ್ಯತ್ಯಾಸ ಇಲ್ತರು ಹೈಪರ್ಥೈರಾಯ್ಡ್ ಹೈಪರ್ ಥೈರಾಯ್ಡ್ ಕಾಯ್ದರು ಅಸ್ಲಿರು ತೇವೋ ರೇರ್ಲಿ ಡಿಸ್ಪೆಪ್ಸಿಯಾಚ ಸಂಗತೆ ಪ್ರೆಸೆಂಟ್ ಕರ್ತಾ ತಾ ಸಿಮ್ಟಮ್ಸ್ ಅನ್ನಿ ಪ್ರೆಸೆಂಟ್ ಕರ್ತಾ ತಸೆ ಏಕ ಥೈರಾಯ್ಡ್ ಟೆಸ್ಟ್ ಏಕಮಿ ಯೂಶ್ವಲಿ ಕರ್ಲೆ ಹೊಂತಾಯ ಅಂತ ಈಗ ಶುಗರ್ ಟೆಸ್ಟ್ ಮಾಡಲಿ ಡಯಾಬಿಟೀಸ್ ರೂಲ್ ಔಟ್ ಕರ್ಲೆ ಮಗ ಈಗ ಕಿಡ್ನಿ ಟೆಸ್ಟ್ ಮಾಡಿ ಏ ಒಟ್ಟು ಕರು ಜಲಪ್ರಾಂತ ಈಗ ಅಲ್ಟ್ರಾಸೌಂಡ್ ಸ್ಕ್ಯಾನಿಂಗ್ ಅಲ್ಟ್ರಾಸೌಂಡ್ ಸ್ಕ್ಯಾನಿಂಗ್ ಮಸಕ್ಕಿಂತ ಸರ್ ರಿಯಶೂರೆನ್ಸ್ ಕರ್ತಾ ಉಂಟರೆ ರೇರ್ಲಿ ಪ್ಯಾಂಕ್ರಿಯಾಟಿಕ್ ಮೀ ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಒಟ್ಟು ಮಂಟ್ಲೇನಿ ತೇ ನಾಯ್ತರ್ ತಸೆ ಕಸಲತ್ತು ಅಬ್ನಾರ್ಮಲಿಟಿ ಅತ್ತ ಅಂಚ ಪೋಟ್ ಅಂತ ಅಸ್ತೆ ರೀನಲ್ ಫಂಕ್ಷನ್ ಟೆಸ್ಟ್ ಕಿಡ್ನಿ ಡಿಸೀಸ್ ಅಂತ ಪಿಕಪ್ ಅಂತ ಆಯ್ಕೋದ ರೀನಲ್ ಪ್ಯಾರನ್ಕೈಮಲ್ ಡಿಸೀಸ್ ಬಂತದ ಯಾ ಲಿವರ್ ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ಕಾಯ್ತರಿ ತೊಂದರೆ ಅಸ್ಲಿರು ತೇವೋ ಪಿಕಪ್ ಅಂತ ಸೊ ಇವನ್ ಈಗ ಅಲ್ಟ್ರಾಸೌಂಡ್ ಕೇಳ್ತಾರೆ ಕಮಾಸ್ ಪೋಟಾಚೆ ರಿಯಶೂರೆನ್ಸ್ ಅಂತ ಸೊ ಯೂಶ್ವಲಿ ಬೇಸಿಕ್ ಇನ್ವೆಸ್ಟಿಗೇಷನ್ ಮಂಟ ಡಿಸ್ಪೆಪ್ಸಿಯಾ ಲಾಂಗ್ ಟರ್ಮ್ ಅಸ್ಲಿರ ತಮಚೆ ಕೊಟ್ಟ ಹೇಳ್ತಾರೆ ಮೀ ಇತ್ತ ಟೆಸ್ಟ್ ಕರೋಣ ಬಗ್ತು ಮಗೆ ಅಲಾರ್ಮ್ ಸಿಂಪ್ಟಮ್ಸ್ ಅಸ್ಲಿರ ಮಗೆ ಎಂಡೋಸ್ಕೋಪಿಚೆ
जरूरत पडता. सो एंडोस्कोपी केलेर ते कंप्लीट इन्व्हेस्टिगेशन म्हणून म्हणवते ते. ओके, आता तुम्ही सांगले आता गॅस्ट्रायटिस किंवा डिस्पेप्सिया इथले इन्व्हेस्टिगेशन टेस्ट असतात, किडनी टेस्ट तुम्ही म्हणले, थायरॉइड टेस्ट आणि पुरा तुम्ही म्हणले. आता अंतून तुमका कळता डिस्पेप्सिया असा म्हणा, आता तसल्यांक तुम्ही कसले ट्रीटमेंट या ट्रीटमेंट ऑप्शन्स देतात या चिकित्सा असा? ट्रीटमेंट ऑप्शन अंत युजली आता सिम्टम्स पेशंट असं बघूले अंतर फस्ट काय ते कंडिशन सांग. आता आम्ही फॉर एक्झाम्पल एंडोस्कोपी केला अनुकोंग्या, तर पेशंट असं अल्सर सांग अनुकोंग्या, तर मेडिसिन युजली थोडं सेमच असतं, तुम डिफरन्स असतं. एक आम्ही प्रोटॉन पंप इनहिबिटर देतो, म्हणजे ते ॲसिड उणे करणचे बॉडी देतो पोटात. मग एक प्रोकायनेटिक देतो, प्रोकायनेटिक म्हणजे मी अद्दल म्हटलं बॉडीची ते पोटाची मोटिलिटी, मोटिलिटी म्हटले पंपिंग कॅपॅसिटी पोटान स्वतः हार्टाचे मट्टच म्हणते आमचे जटारा, ते एक मिनिट असं तीन गेप बीट करतं आमचे पोट जटारा. तसेच त्याचे मोटिलिटी इन्क्रीज करले पोटाचे, मग सण करुणचे मोटिलिटी इन्क्रीज करले प्रोकायनेटिक एजंट म्हणून देतात. सो ते प्रोकायनेटिक मग हे पीपीए, तर एकदा आम्ही कंबाईन करून देतो, एकदा सपरेट करून देतो, डिपेंडिंग अपॉन द सिम्टम. म्हणजे सिम्टम्स काय ते दिसतात, पोटात पेन अधिक सगा या पोटात ब्लोटिंग अधिक सगा, म्हणजे खल्ला प्रांत डिस्ट्रेस. सो त्यास आम्ही डिवाईड करून एपिगॅस्ट्रिक पेन सिंड्रोम म्हणून करतो, नाहीतर पोस्टप्रँडियल डिस्ट्रेस सिंड्रोम म्हणून करतो. अकॉर्डिंगली आता पेन अधिक असले आम्ही त्यानंतर आम्ही पीपीआय म्हणजे प्रोटॉन पंप इनहिबिटर ॲसिड सप्रेसिंग ड्रग्स देतो. आता पोस्टप्रँडियल फुलनेस असले त्यानंतर आम्ही प्रिडॉमिनेंटली प्रोकायनेटिक एजंट देतो. सो ह्या देऊन युजली आम्ही 1 to 2 months ड्युरेशन म्हणतो, 1 to 2 months ड्युरेशन. हंगा सर कॉलर असा डॉक्टर मानिस्तेन आयडा विजेता, नमस्कार. ಹಲೋ ಮೇಡಮ್. ಹಲೋ ಹಲೋ, ಹಾಂ ಹೇಳಿ ಮೇಡಮ್. ಅಷ್ಟೊಂದು ಗ್ಯಾಸ್ ಸಿಕ್ಕಿರುದಿಲ್ಲ, ಏನಾದ್ರೂ ಸಿಂಟಮ್ ಕೊಡ್ಲೆ ತುಂಬಾ ಗ್ಯಾಸ್ ಇದಾದಾಗೆ, ಹೊಟ್ಟೆ ಉಬ್ಬಿದಾಗೆ, ಮತ್ತೇನಾದ್ರೂ ತಿಂದ ಕೂಡ್ಲೆ ಗಂಟಲಲ್ಲಿ ಸಿಕ್ಕಿದಾಗೆ ಆಗುದು. ಅದು ಆಲ್ರೆಡಿ ನಾನು ಪ್ಯಾನ್ ಡಿ ತಕೊಳ್ತೇನೆ, ಅದು ಖಾಲಿ ಹೊಟ್ಟೆಯಲ್ಲಿ ನೀವು ಹೇಳಿದ್ರೆ. ಎಷ್ಟು ವಯಸ್ಸಮ್ಮ ನಿಮಗೆ? 62. ಈಗ ಗಂಟ್ಲಲ್ಲಿ ಏನೋ ಸಿಕ್ಕಾಕಿಕೊಳ್ತದೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರಲ್ಲ ನೀವು. ಯೂಶ್ವಲಿ ಗಂಟಲಲ್ಲಿ ಸಿಕ್ಕಿ ಹಾಕಿಕೊಳ್ಳೋದು ಅಥವಾ ಆಮೇಲೆ ಡಿಸ್ಪೆಪ್ಸಿಯಾ ಅಂತದ್ದು, ಈ ಡಿಸ್ಪೆಪ್ಸಿಯಾ ಅನ್ನೋದು ಅದು ಡಿಸ್ಫೇಜಿಯಾ ಅಂತೇವೆ, ಸಾರಿ ಡಿಸ್ಪೆಪ್ಸಿಯಾ ನಾವು ಆಗಲೇ ಮಾತಾಡಿದ್ದು. ಗಂಟಲಲ್ಲಿ ಸಿಕ್ಕಿ ಹಾಕಿಕೊಳ್ಳೋದು ಅಂದರೆ ಆಹಾರ ನುಂಗುವಾಗ ಎದೆಯಲ್ಲಿ ಸಿಕ್ಕಿ ಹಾಕಿಕೊಳ್ಳುವಂಥದ್ದು ಅಥವಾ ನೋವಾಗುವಂಥದ್ದು ಇದು ಇದ್ದರೆ ಇದಕ್ಕೆ ಒಂದು ಎಂಡೋಸ್ಕೋಪಿ ಅವಶ್ಯಕ. ಯಾಕಂತ ಹೇಳಿದರೆ ಡಿಸ್ಫೇಜಿಯಾ ಅಂತ ಹೇಳ್ತೇವೆ, ಇದರಲ್ಲಿ ಯೂಶ್ವಲಿ ನಮ್ಮ ಫುಡ್ ಪೈಪ್ ಉಂಟಲ್ಲ, ಫುಡ್ ಪೈಪಲ್ಲಿ ಏನಾದರೂ ಅಬ್ಸ್ಟ್ರಕ್ಷನ್ ಉಂಟಾ ನೋಡಬೇಕಂದ್ರೆ, ಏನಾರಲ್ಲಿ ತೊಂದರೆ ಉಂಟಾ ನೋಡಬೇಕಾಗ್ತದೆ. ಸೊ ಬರೀ ನಿಮಗೆ ಗ್ಯಾಸು ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ಅಂದರೆ ನೀವು ಹೇಳಿದ್ರಲ್ಲ ಗ್ಯಾಸ್ ಬರ್ತದೆ ತಿಂದ ಮೇಲೆ ಹೊಟ್ಟೆ ಉಬ್ಬರಾಗ್ತದೆ ಅಂತೆ, ಅದಿದ್ದರೆ ನಿಮ್ಮ ವಯಸ್ಸಿನ ಅನುಗುಣವಾಗಿ ನಿಮಗೆ ಒಂದು ಎಂಡೋಸ್ಕೋಪಿ ಮಾಡಿದರೆ ಒಳ್ಳೆಯದಮ್ಮ, ಯಾಕಂದರೆ 65 ವರ್ಷ ಆಗಿದೆ. ಆಮೇಲೆ ಇದು ಒಕೇಷನಲ್ ಡಿಸ್ಫೇಜಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರಲ್ಲ, ನೀವು ಊಟ ಇದು ನಿಂತು ಹೋಗ್ತದೆ ಅಂತ. ಸೊ ಹಾಗಿದ್ದಾಗ ಒಂದು ಎಂಡೋಸ್ಕೋಪಿ ಮಾಡಿದರೆ ಒಳ್ಳೇದು ಇದರಲ್ಲಿ. ಸೊ ದಟ್ ವಿ ಕ್ಯಾನ್ ಆಲ್ಸೋ ರಿಯೇಶ್ಯೂರ್ ಯು ದಟ್ ದೆರ್ ಇಸ್ ನೋ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಅಂತ ಏನಿಲ್ಲ ಅಂದಿದ್ರೆ, ಏನಾದ್ರು ಇದ್ರೆ ನಾವು ಅದಕ್ಕೆ ಬೇಗ ಚಿಕಿತ್ಸೆಯನ್ನು ಸಹ ಮಾಡಬಹುದು. ದೇವ ಬರೆ ಕೊರು ತುಂಬ ಸವಾಲ ಡಾಕ್ಟರ್. ಆಮೇಲೆ ಚಿಕಿತ್ಸಾ ವಿಷಯ ತುಲೋನಲ್ಲ ಚಿಕಿತ್ಸಾ ವಿಷಯ ಸಮನಲ್ಲ ತಮಿತ್ ಪ್ರೋಕೈನೆಟಿಕ್ ಮಾಡೋದು ಮೋಟಿಲಿಟಿಸ್ ಮಗೆ ಹ್ಯಾಸ್ ಆಸಿಡ್ ಸಪ್ರೆಷನ್ ಯೂಶ್ವಲಿ 1 to 2 months ಆಮಿ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ದೇವಳೆ ಅಂತ. 1 to 2 months ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ದೇವ್ ನಮಗೆ ಒಬ್ಸರ್ವ್ ಕರಲ ಧೀರೆ ಧೀರೆ ಮಂಟ್ಲಾರೆ ಎಗ್ದಚ್ಚಿ ಬಂದು ಕೇಳ್ತಾರೆ ಕಾಯ್ತಾ ಉಂಟಾರೆ ಆಸಿಡ್ ರೀಗ ಅಧಿಕ ಅಂತ ಪ್ರಿಬೋನ್ ಫಿನೋಮಿನ ಅಂತ. ಸೊ ಸ್ಲೋ ಕರೋನ ಟೇಪರ್ ಮಂಟ್ತಾರೆ ಟೇಪರಿಂಗ್ ರೆಜಿ ಮಂಟ್ಲೆ ಉಣೆ ಉಣೆ ಕರೋನ ಅಮಿ ಬಂದ್ ಕರ್ತೋ ತಾಪ್ರಂತ ಅಮಿ ಅಬ್ಸರ್ವ್ ಕರ್ಲೆ ಕಿತಾ ಮಂಟ್ಲಾರೆ ಈಗ 60-70% ಜನ ಅಂತ ದಿಸರ್ ಸಿಂಪ್ಟಮ್ ಏನು ಚಾನ್ಸಸ್ ಅಸ್ತಾ ಅಗ್ಯಂತ ಎಂತ ಅನ್ನೋ ಸಾಂಗಣ್ಣೆ ಕೊನ ಸಿಂಪ್ಟಮ್ ದಿಸರ್ ಎಂತಾಗ ತ್ಯಾನ್ಸ್ ತುಂಬ ಮೇಂಟೆನೆನ್ಸ್ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ದೇವಳೆ ಅಂತ ಇಂಡೆಫಿನೆಟ್ ಉಂಟದ್ದು ಅಂದರೆ ಲಾಂಗ್ ಟರ್ಮ್ ದೇವಳೆ ಅಂತ ಕಿತ್ತೆ ಸಮಯ ದೇವಳೆನು ತೇಜ ಸಿಮ್ಟಮ್ ಬೇಸ್ಡ್ ಓನ್ ಆಮಿ ಎಸ್ ಎಸ್ ಕರೋಂಚ ಪ್ರಕಾರ ತ್ಯಾಂತಿಕ ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್ ಪೇಷಂಟ್ ಮಗೆ ಡಾಕ್ಟರ್ ರಿಲೇಷನ್ಶಿಪ್ ಅವೆ ಸೊ ಇತ್ತೆ ಕೊದ್ದ ಫಾಲೋಅಪ್ಸ್ ಎಂತಾಗ ತ್ಯಾಂಸ್ ಬಗ್ಗೂ ಆಮಿ ಕಸೇನು ಸಾಂಗೋತಿ. ಓಕೆ ಡಾಕ್ಟರ್, ತುಂಬಿ ಅಮಕ ಜಾಯಿತಿ ಮಾಹಿತಿ ದಿಲ್ಲ ಗ್ಯಾಸ್ಟ್ರೈಟಿಸ್ ಯಾ ಡಿಸ್ಪೆಪ್ಸಿಯಾ ವಿಷಯ ತುಂಬಿ ಅಮಕ ಜಾಯಿತಿ ಮಾಹಿತಿ ದಿಲ್ಲ ಅಮಕ ಜಾಯಿತಿ ಮಾಹಿತಿ ತುಂಬಚೆ ತೊಗೊಂಡು ಲಭ್ಯ ಡಾಕ್ಟರ್. ಅಥವಾ ತುಂಬಿ ಲಾಂಚ್ ವೀಕ್ಷಕ ಖಾತೀರ್ ತುಂಬಿ ಕಿತ ಸಾಂಗೋಂಕ ಅಪೇಕ್ಷಿತ ತಕ್ರೇಚೆ ಮೀ ಕಾಯ್ತ ಸಾಂಗಂಚೆ ಅಂಟ್ಲೆ ಅತ್ತ ಇತ್ತೆ ಒಟ್ಟು ಮಾಹಿತಿ ಇಲ್ಲ ಅಂಟ್ಲೆ ಮೇನ್ ಏಕ್ ಹೆಂಗ್ಸ್ ಕಾಯ್ತ ಉಂಟೆ ಪೇಷಂಟ್ಸ್ಗೆ ಅವೇರ್ನೆಸ್ ಅವೆ ಅಂಟ್ಲೆ
ಮಾಜಿ ಕಸಲೆ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಆಸಾ ಅನ್ನು. ಸೊ ಹೇ ಮಸ್ತ್ ಕಾಮನ್ ಸಿಂಪ್ಟಮ್ ಅಂದ್ರೆ ಅದಕ್ಕೆ 10-30% ಜನರಲ್ ಪಾಪ್ಯುಲೇಷನ್ ಅಂದ್ರೆ ಮಸ್ತ್ ಕಾಮನ್ ಹಂಗೆ ಉಂಟದ ಮಾಜಿ ಗ್ಯಾಸ್ಟ್ರೈಟಿಸ್ ಎಲ್ಲ ಗ್ಯಾಸ್ಟ್ರಿಕ್ ಜಲ ಅನ್ನು. ಸೊ ತೆನ್ಸೆಕ್ ಆಕ್ಚುಲಿ ಡಿಸೀಸ್ ಆಸಾ ಡಿಸ್ಪೆಪ್ಸಿಯಾನು ಆಸಾ. ಹೇ ಡಿಸ್ಪೆಪ್ಸಿಯಾ ನಾರ್ಮಲ್ ಸೊಲ್ಯೂ ಪಿರಿ ಫಂಕ್ಷನಲ್ ನಾಯ್ತರ್ ಇಟ್ ಮೇ ಬಿ ಸೀರಿಯಸ್ ಅಂಡರ್ಲೈಂಗ್ ಡಿಸೀಸ್ ಸೊಲ್ಯೂ ಬಿರಿ ಸೀರಿಯಸ್ ಡಿಸೀಸ್ ಸೊಲ್ಯೂ ಬಿರಿ ಹ್ಯಾಮ್ ಇನ್ವೆಸ್ಟಿಗೇಷನ್ ಕರೋನ್ ಕಲ್ತಾ. ಸೊ ಏಕ ಸೌಂಡ್ ನಾಲೆಜ್ ಮಗೆ ಏಕ ಅಲಾರ್ಮ್ ಸಿಂಪ್ಟಮ್ಸ್ ತಸ ಕಾಯ್ತಾರೆ ಅಲಾರ್ಮ್ ಸಿಂಪ್ಟಮ್ಸ್ ಅಸ್ಲೇರ ಇಟ್ ಈಸ್ ಬೆಟರ್ ಟು ಗೆಟ್ ಇನ್ವೆಸ್ಟಿಗೇಟೆಡ್ ಮೇಲೆ ಎಂಡೋಸ್ಕೋಪಿ ಇಟ್ಟು ಕರೋನ ಬಾಗಿಟ್ಲೇರು ತುಂಬ ಏಕ ರಿಯಶೂರೆನ್ಸ್ ತುಂಬ ಸ್ವಸ್ಥ ಮಗೆ ಏಕ ಕ್ವಾಲಿಟಿ ಆಫ್ ಲೈಫ್ ಲೀಡ್ ಕರ್ಬೋತೀನ ಮನೋಂಜಿ ಮೇ ಕಾಯ್ತಾ ಉಂಟೆ ಅಂದ್ರೆ ಲೈಫ್ ಎಕ್ಸ್ಪೆಕ್ಟೆನ್ಸಿಸ್ ಕಾಯ್ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಏಕ ಚೊಕ್ಕೊಡ್ ಕ್ವಾಲಿಟಿ ಆಫ್ ಲೈಫ್ ಲೀಡ್ ಕರ್ಲೈತಾರೆ ಎಸ್ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ಆಸಾ ಕಾಯ್ತಾ ಸೇಕ ಬಿಯೋಳ ಏನೋ ನಾಯ್ತೆ ಅಂತ ಅಟ್ಲೀಸ್ಟ್ ಆಮೇಕ ಕೆಲ್ತಾರೆ ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಸಗನ ಆಗಿ ಕಲ್ತಾ ಆಮೇಲೆ ಅಲ್ಸರ್ ಅಸ್ತ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ಕರ್ಲಿ ಅಂತ ಅಲ್ಸರ್ ಜಾನ್ ಕಾಂಪ್ಲಿಕೇಶನ್ ಹೊಂಚನಂದಿ ಆಮೇಲೆ ಅತ್ತ ಮೆಡಿಸಿನ್ ಕಾಯ್ದೆ ಅಂದ್ರೆ ಪ್ರಿವೆಂಟಿವ್ ಮೆಡಿಸಿನ್. ಸೊ ಆಮೇಲೆ ಪ್ರಿವೆನ್ಷನ್ ಅಜೋರ್ ಮಸ್ತ್ ಪ್ರಿವೆನ್ಷನ್ ಇಸ್ ಬೆಟರ್ ದನ್ ಕ್ಯೂರ್ ತಸೇನು ಮನ. ಓಕೆ ಡಾಕ್ಟರ್ ತುಮಿ ವೀಕ್ಷಕ ಕತೆ ತುಂಬ ಸಾಹಿತಿ ಗ್ಯಾಸ್ಟ್ರೈಟಿಸ್ ವಿಷನ್ ಮಹೇ ದಿಲ್ಯ ವೀಕ್ಷಕ ತರ್ಫಿನ್ ತಶನ್ಸ್ ದಾಜಿವಲ್ ತರ್ಫಿನ್ ತುಮ್ ಖಾವ್ ದೇವ್ ಬರೆ ಕೊರು ಮುಂತ ಡಾಕ್ಟರ್ ವೀಕ್ಷಕ ನೋ ಡಾಕ್ಟರ್ ಚ ನಂಬರ್ ತುಮ್ಚ ಟಿ ವಿ ಸ್ಕ್ರೀನ್ ಆಚರ ಅಲ್ಲೇ ತುಂಬ ನೋಟ್ ಡೌನ್ ಕರ ಡಾಕ್ಟರ್ ಅಪಾಯಿಂಟ್ಮೆಂಟ್ಗೆ ಯಾ ಕಲೆ ಗ್ಯಾಸ್ಟ್ರೈಟಿಸ್ ವಿಷನ್ ತುಂಬ ಸವಾಲ ಅಸ್ಲೇ ಅರಿಯ ಕಲೆ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಅಸ್ಲೇ ಡಾಕ್ಟರ್ ಲಾಗಿ ತೈನ್ ಸರ್ ಮೇಳೋವಿಯದ್ ತಶನ್ಸ್ ವೀಕ್ಷಕನು ಬೋರಿಕ ಬರ ಸ ದಾಜಿವಲ್ ಸದರ್ ಕರ್ತಾ ಅಕ್ಟೋಬರ್ 21st-22nd ಆಗ್ಮೇಲೆ 21st-22nd ಮೊಗ ಅಂತುಜ ಮಳೆ ಕೊಂಗ್ನಿ ಪಿಂತೂರ್ ಡೌನ್ ಬಾಸ್ಕೋ ಹಲ ಅಂತ ಏನು ಸರ್ ಸದರ್ ಕರ್ತಾ ವೀಕ್ಷಕನು ಆಚಿ ಟಿಕೆಟ್ ಕೇವಲ 100 ರೂಪಾಯಿ ಈ ಟಿಕೆಟ್ ತುಮ್ಕ ಜಾಯ್ತರ್ ದಾಯಿಜಿವಲ್ ತಫ್ತರ ಅಂತ ಶನ್ಸ್ ಜರೋಸ ಕಂಪೆನಿನ ತೈನ್ ಸರ್ ತುಮ್ಕ ಮೆಳ್ತಾ ವೀಕ್ಷಕನು ಕಾಣ್ಗಿಯ ಟಿಕೆಟ್ ಪಿಂತೂರ್ ಪೋಳೊಂಕೊಸ ಮಾಗಿರ್ ಸುರ್ಸುರ್ನ ಕತೆ ಶನ್ಸ್ ವೀಕ್ಷಕನು ಪೋಳೊಂಡ್ರವ ದಾಯಿಜಿವಲ್ 24/7 ಟೇಕ್ ಕೇರ್ ಬಾಯ್.